आपली रेसिपी एकदम जाम झणझणी झाली आहे आणि लय जबरदस्त झाली आहे. जबरदस्त आणि एकदम आडच लागतंय. आमचे दिल बघा, दिलला बघायचं ना तुम्हाला, बघा आमचे दिल. भगवान देता तो छप्पर फाडके देत आहे, तर तेच डायलॉग इकडे झालाय. मला पण असे म्हणतात तुझी आईस खाई गेली. ही हळदीची डबी माहिती आहे ना, ह्याला पण 30 वर्ष तरी झाली असतील. काकू मी तुमच्या व्हिडिओला ना 2दा लाईक करते. 2दा लाईक केला. आणि कमेंट माहिती आहे ना तुम्हाला, खाली आहे बघा, एकदम खाली कमेंट असते बघा. हा 2 मडकी आहे, एका मडक्यामध्ये नॉनव्हेज आणि एका मडक्यामध्ये व्हेज. त्यांनी आम्हाला हे दोन्ही मटके 250 रुपीजला दिले. मी तुम्हाला बोललो ना टायमर चालू लावतो, मी चालू करतोय बघा. 5.5 मिनिटं झाली आपल्याला. तुमच्या पाठी जो पडदा आहे बघा, हा पडदा आहे. ह्याच्या पाठी काय आहे, सारखं असं धडाधड धडाधड टाक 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 आवाज येत राहतो. ढाब्यावरचं जेवण पण कसं टाक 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 करत राहतात सारखं ते कडेमध्ये. मी बोला आता तुला तारक मेहतावाले ना तुला आता सर्टिफिकेट पाठवणार आहे. तू वाढ लवकर, तोंडाला पाणी सुटले. आपण भात बनेल तेव्हा ना. तर दुसरा मीटअप जर आम्ही दादरला ठेवलं, परत ऐका, दुसरा मीटअप जर आम्ही दादरला ठेवलं तर कोण कोण येणार? मी तर जेवायला येतोच, पण तुम्ही या जेवायला. बघा ताट वाढलेलं आपल्यासाठी. आता सुरुवात करा. एकदम भारी झाली, एकदम म्हणजे एकदम भारी झाली. असं वाटतं मी हे बघा, आपण सर्वांनी तर तिकडे बिर्याणीचा ग्रेव्ही बनवून खाल्ली, ही आपली इकडे दिल आहे. आणि मम्मी काय जेवते ते तुम्हाला दाखवतो बघा. हा, आणि मी तुमच्या घरी आलो ना तरी तर मला ही अशी तुमच्या हाताची अशीच रेसिपी बनवून हवी आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. प्रत्येक भाजीपाला कापायच्या आधी असं विलीला धार काढून घ्यायची चमच्याच्या दांड्याने, मग ती लागते. कांदा कापायला घेतला ना तरी पण अशी धार काढून घ्यायची पहिली. म्हणजे धारेवर नाही फिरवायचं, असं धारेवर नाही फिरवायचं, धारेच्या बाजूला असं फिरवायचं साईडने. म्हणजे ते दाते वाकलेले, धार वाकलेली असते ना ती सरळ होते. म्हणजे आपला कांदा वगैरे आहे ना चांगला कापतो. आता मी कांदा नाही कापत आहे, चिकन कापते. चिकनचे मोठे मोठे पीस असतात ना, ते काय असतं माहितीये का, आपल्या घरात म्हणजे 4-5 माणसं असतील तर एक पीस म्हणतात, कोणाला हड्डी गेली, कोणाला मांस गेलं, असं पण बोलत असतात. त्यासाठी आपण काय करायचं, अशी त्याची फोडं आहेत ना, हे तुकडे मोठे मोठे आहेत ना, हे बारीक करायचे, कापायचे आणि असे बारीक करायचे. म्हणजे एका पीसचे 3 झालेत. म्हणजे समजा 1 पीस दिला तरी लोक नावं ठेवतात, काय 1 पीस दिला, फक्त 1च पीस होता त्याच्यामध्ये, असं बोलतात. आणि आपण असे 2-3 तुकडे देऊ शकता बारीक केल्यावर. असे बारीक करायचे. आणि चिकनचे पीस मोठ्यापेक्षा जर मीडियम साईज असतील ना मम्मी, तर ते त्याला ग्रेव्ही पण चांगली लागते खायला, आणि खायला पण चांगली. आणि जर मोठे पीस असतील तर आतमध्ये ते एकदम चिवट होतात मध्ये, म्हणजे ते आतमध्ये मसाला खायला आवडत नाही मध्ये, म्हणजे लागत नाही त्याला मसाला. हा, ते फ्राय असू दे किंवा ग्रेव्ही असू दे, मीडियम साईज जर फोड असतील तर खायला पण ते अजून मजा येते त्याच्याबरोबर. आपण पहिलं चिकन आणलं ना की असं आहे ना बारीक कापून घ्यायचं. आता गावाला आहे ना काय करतात माहिती आहे, कोयती घेतात, एक साकटान घेतात. साकटान म्हणजे लाकडी असतो, एवढा लाकडीचं, ते त्याच्यावर असं साकटतात बारीक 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 बारीक. त्याची हड्डी पण तुम्हाला ना वाटणार नाही, हड्डी आहे म्हणून त्याच्यामध्ये. त्या हड्डी सकट माणसं चावून खातात, तेव्हा त्यांची तलप जाते, ते आपण काहीतरी मटण खाल्लं म्हणून. आता गावाला कसं, आता इकडे कसं चिकन आणि मटण हे 2 नावं पडले, पण गावाला आहे ना कोंबडीचं चिकन कापलं ना तर त्याला मटणच बोलायची. आज काय बनवताय तर मटण बनवताय, असं. आम्ही गावच्या भाषेत बोलायचं, आज काय तुमच्याकडे बनवताय, आहे तुमची दादा, माझी आई मटण बनवताय, मटण. आज तुमच्याकडे चांगलाच पाहुणचार आहे, अशी म्हणायची लोक. आणि रेसिपी बनवता बनवता आपल्याला हे पण कमेंट येतात की तुमची दिल दाखवली नाही, तुमची दिल बघितली नाही आज आम्ही. हे बघा आमची दिल पूर्ण घाण झाली आहे बघा. ती तिचा बॉल तिकडे गेलाय ना, ती बॉल शोधते बघा. दिल कुठे हरवला बॉल? आता इकडे आतमध्ये कुठेतरी बॉल गेलाय. मी तर लगेच काढू शकतो, पण तिला शोधू द्या. आणि रेसिपीच्या मध्ये मध्ये बघा ते आवाज करेल, या फळ्याचा आवाज करेल ती. हे असं बारीक बारीक करायचं. आणि असे पाय असलेत ना तर पाय असे अख्खे ठेवायचे, कारण ते पाय आहे ना शिजतात, त्याची हड्डी मोकळी होते आणि त्याच्यामुळे आपल्याला समजतं की आपलं चिकन शिजलं. हे आता स्वच्छ आहे ना, नळाखाली नेऊन आहे ना 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. आमची दिल बघा, दिलला बघायचं ना तुम्हाला, बघा आमची दिल. दिल तुला चिची पाहिजे. दिल चांगली गेली होती एवढी ठाण्याला, तेव्हा माणसाने किती बघितलं दिला, है ना. आमच्या दिल बरोबर सर्व फोटो काढत होते. दिलो, हे बघा आमची दिल, जवळून बघा आमची दिल. आणि आपल्या गावी पण हे वाक्य बोलतात ना मम्मी, की आज जेवू काय केला वाय तुम्ही?
जेवण काय केला वाय मग म्हणतात कसं अजून झाला नाही जेवण आता करायचं आहे. तेव्हा मग काय बोलतात माहितीये का, आज काय बनवता बाय स्पेशल झणझणीत, आज ते जेवणच असतात तुमच्याकडे असं बोलतात. मला पण असे म्हणतात तुझी आईच खाई गेली आणि आज चमचमीत बनवतात असा. तर मी बोललो मी जेवू घ्या तुम्ही, मग एकदम झणझणीत आहे आमच्याकडे. नमस्ते, आज मी चिकन बिर्याणीची आहे ना, बिर्याणीची चिकन रेसिपी बनवते आहे. म्हणजे आहे ना बिर्याणी तुम्हाला दाखवणार आहे, पण बिर्याणी मिक्स करून नाही दाखवणार आहे. पहिले आहे ना चिकनची ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. म्हणजे आपलं बिर्याणीला चिकन बिर्याणी बनवतो ना आपण, त्याच्यासाठी जी आपण पहिली चिकनची ग्रेव्ही बनवतो ती मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आरामात आपण भात बनवायचा, आणि कोण पाहुणे येत असतील तर किंवा आपल्याला उशिरा जेवायचं असेल तर आपण त्या टायमाला भात करायचा आणि आपण त्याच्यामध्ये ग्रेव्ही मिक्स करून ते आपण चिकन बिर्याणी करून खायची. आजच्या चिकन रेसिपी मध्ये खास काय तुम्ही विचाराल, तर खास म्हणजे ती चिकन रेसिपी आपल्या मटक्यात बनणार आहे. मटका दाखव. हे मी मटका आणलाय ना गावावरून. हे आम्ही गावावरून मटका आणलेला आहे, रत्नागिरीवरून. आणि एकदम रेडी करून आणलेला आहे. त्याच्यामध्ये पदार्थ बनवलेले पण आहे तिथे गावी. आपण जेव्हा रत्नागिरीला गेलो होतो तेव्हा त्याच्यामध्ये सर्व साहित्य शिजवून पण आणलेलं आहे. त्यामुळे आळूचं पतपता पण झालाय, आंबोळ्याचं किमट पण याच्यामध्ये शिजलाय, त्याच्यामध्ये आपलं पिठलं पण झालंय, कुलदाचं पिठलं पण बनवलेलं आहे. म्हणजे अशी ते चांगली शिजवून वगैरे आहेत ना, तरसवून चांगली हे मडकी एकदम अशी काली करून बघा आणलेली आहे. आता एकदम रेडी झालेली आहे. आणि अशा मडक्यामध्ये आहे ना असे आपले लाकडीचे काविलते असतात, चमचे असतात ना, तेच मडक्यामध्ये वापरायचे. आपण ते स्टीलचे चमचे वगैरे वापरायचे नाही, कारण ते असे कटाकटा लागून आहे ना मडका फुटू शकतो. आणि आपला मडका आहे ना एकदम मस्त ताट झालेला आहे, भाजलेला पण आहे आणि शिजवून आणलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पदार्थ पण आपले बनवलेले आहेत. ते तुम्हाला पप्पूने दाखवले पण असतील, नाही दाखवले असतील तर तुम्हाला दाखवेल. आता मी पहिले तुम्हाला ना चिकन ग्रेव्हीचं साहित्य दाखवते. हे चिकन मी चांगलं आणलेलं, कापून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एकदम 3-4 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. त्याच्यासाठी तेल घ्यायचं आपल्याला. ते आपल्याला आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे 1.5 चमचा. आपल्याला ही 2-3 टोमॅटो घेतले, 3 टोमॅटो घेतले, हे बारीक कापून घेतले, एकदम बारीक नाही कापले, आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. हे मोठे 2 कांदे घेतले, हे पण आपले जाड कापून घेतले, त्याची पण आपल्याला पेस्ट बनवायची आहे. कारण आपल्याला आहे ना मडक्यात शिजवायचं आहे आणि सारखं सारखं ढवळत राहायला नको, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला आणि लवकर शिजते पण लवकर, आपली ग्रेव्ही लवकर तयार होते, त्याच्यासाठी आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि आपल्याला हा खडा मसाला घेतलाय, थोडासा बघा जिरा घेतलाय चिमटीभर, एक दालचिनीचा तुकडा, हे 4-5 लवंग घेतले, एक आली वेलची एक आहे आणि 3 तेजपत्त्याची पान आहे. तर हा एक छोटा कांदा मी कापून घेतलाय, तो पण बारीक कापलाय. तो कशाला, चिकनला फोडणीसाठी. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी दाखवते. हे काजू 10-12 काजू घेतले, हे 3-4 चमचे तीळ आहेत सफेद, हे आपल्याला ग्रेव्हीसाठी आहे. हे 2 चमचे धने घेतले, 1 चमचा खसखस घेतलाय, हे दगडी फुल आहे थोडंसं, हे जायफळचा तुकडा घेतलाय छोटा, हे काली वेलची, हे चक्री फुल आहे, एक दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, एक जावेत्री आणि अर्धा चमचा जिरा आणि 1 चमचा काली मिरी. आपल्याला लाल मसाला घ्यायचा आहे, मिरची मसाला, हा आपल्याला 2 चमचे घ्यायचा आहे. आपल्याला 2 चमचा लाल मसाला घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि 1 वाटी आहे ना कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून, हा पुदिना घेतलाय, हे पण पानं काढून घेतले. आणि आपल्याला 1 वाटी दही घ्यायचं आहे, त्यासाठी अर्धा लिंबू घ्यायचा आहे कापून, याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. आणि 5-6 हिरवी मिरची घेतली आहे. आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे 1 चमचा. आता मी तुम्हाला पहिलं काय करते, ह्या चिकनला आहे ना मॅरिनेट करते आणि हे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे, आपल्याला भाजायचं नाही, आपल्याला कच्चाच बारीक करायचा आहे. आणि हे पण आपल्याला कच्चंच बारीक करून घ्यायचं आहे. आणि याची कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट हे सगळं आपल्याला आता करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला हे मिक्सरला लावून आणायचे ना. हा, ते पहिलं लाव, त्याच्यानंतर ते काढून ठेव आणि हे लाव. म्हणजे हे पहिलं आणू ना. हा, ते पहिला, नंतर हे लाव. आता आपल्याला हे चिकन आहे ना मॅरिनेट करायचं, पण जास्त टाइम नाही ठेवायचा आहे, आपल्याला लगेच ते शिजायला ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये हळद टाकते, हा छोटा चमचा एक टाकलाय. ही हळदीची डबी माहिती आहे ना, ह्याला 35 वर्ष तरी झाली असतील हे डबीला, हे तीच चालवते मी. माझ्याकडे मसाल्याचे डबे 2 आहे, गरम मसाल्याचे वगैरे, एक आपल्याला गिफ्ट पण भेटलेला आहे, पण ही आवडीची नेहमी हातात असते. आता याच्यामध्ये मी 1 चमचा मसाला टाकते, हे दही, थोडंसं आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, आणि आलं लसूणची पेस्ट. आता याच्यामध्ये 1 चमचा टाकलाय. आणि आपल्याला नंतर आहे ना आपण कांदा फ्राय करणार, तेव्हा चिकन शिजायला ठेवणार ना, तेव्हा आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. आता जेवढा आपण आहे ना लसूण जास्त वापरणार तेवढे आपले टेस्ट जास्त वाढते, चिकनची काय नाही कोणतीच भाजीपाल्याची. आता याच्यामध्ये आहे ना थोडी पुदिन्याची पानं टाकते,
म्हणजे तो खुशबू जी येते ना, स्वाद येतो ना, तो चांगला येतो. आणि पुदिन्याच्या पानानंतर मम्मीने हे आपलं कोथिंबीर पण टाकली त्याच्यात. हा, कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय. हे आपलं मॅरिनेट कशाला करायचं, चिकन आपलं नरम पडतो जरा आणि सर्व मसाले आहे ना त्याला लागतात आतमध्ये. हे आपल्याला जास्त मॅरिनेट करून ठेवायचं नाही आहे, कारण आपल्याला मडक्यामध्ये बनवायचं आहे आणि आपल्याला ते पहिलं मडकं तापवायला लागेल. त्याच्यानंतर आपल्याला ते कांदा फ्राय, गरम मसाला फ्राय करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे लगेच टाकायचं आहे शिजायला. रेसिपी बनवाल तर पहिलं मॅरिनेट करायला घ्या आणि नंतर आपण त्याची पेस्ट बनवायची. बघा आता हे मला मिक्सरला लावायचं आहे, ते आपलं ते गरम मसाले मिक्सरला लावायचे, बरोबर ना? तर मिक्सरला लावायपर्यंत ह्याची पण पेस्ट बनवायची आपल्याला मिक्सरमध्ये. तर पहिलं मॅरिनेट केलं आणि ह्याला पेस्ट बनवायला मध्ये तेवढाच टाइम लागतो. मग तिकडे आपलं मॅरिनेट पण होतं आणि आपल्याकडे इकडे पेस्ट बनवून पण होते. पेस्ट पण बनवून होते. नाहीतर जर कोण नवीन बघणार असेल त्यांनी पहिला पेस्ट करायला घेऊ नका, पहिला मॅरिनेट करायला ठेवा आणि त्यानंतर पेस्ट बनवायला घ्या. आता हे तोपर्यंत आहे ना आपलं चिकन असं टाकून ठेवायचं आणि आता तोपर्यंत आपलं वाटून घ्यायचं आणि वाटून झालं की आपला गॅस पेटवायचा. मग एका ठिकाणी आपलं पटापट होऊन जातं. मॅरिनेट करायला ठेवलंय, आता मी ते पेस्ट बनवायला जातो मिक्सरमध्ये. पण त्याच्या अगोदर एक गोष्ट, मी बाहेर पण जेव्हा बिर्याणी खातो ना तेव्हा ते बिर्याणी तर बनवतातच जास्त, पण त्यांच्याकडे एक एक्स्ट्रा वेगळा ग्रेव्ही पण बनवून ठेवतात. म्हणजे समजा कधी गिरायका वाढली ना तर ते ग्रेव्ही घेतात आणि वरतून सफेद भात देतात आणि ते आपल्याला बिर्याणी बनवून देतात. असे पण करतात कोण कोण, माहिती असेल ना तुला, की आपली चिकनचं ग्रेव्ही वेगळी, चिकन आणि ग्रेव्ही वेगळं बनवून ठेवतात आणि भात वेगळा ठेवतात, म्हणजे एक्स्ट्रा ठेवतात. कधी कधी काय होतं, गिरायका जास्त येतात त्यांच्या बनवल्या अंदाजापेक्षा पण. तर हे अशी ग्रेव्ही येते की अशी ग्रेव्ही घ्यायची, भात वेगळा टाकायचा आणि आपला बिर्याणी टाईप पण खाऊ शकतो किंवा तुम्ही असंच सुद्धा खाऊ शकतात. आपण संध्याकाळी पाहुणे आले तर संध्याकाळी एक दोन सगळं होत नाही ना, त्याच्यासाठी आपण असं चिकन ग्रेव्ही बनवून ठेवायची बिर्याणीची. पाहुणे आले की नाही मग आपण तो भात बनवायचा लगेच. आपली एक वस्तू ग्राइंड करून झाली, आता ह्याच्यातच आपण दुसरा ग्राइंड करून आणूया. आता हे सर्व खडे मसाले. आता इकडे आपलं दुसरं पण ग्राइंड करून झालंय. आता ह्याच्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो. आणि परत एकदा सांगतो, जर नवीन असतील तर एक गोष्ट लक्षात घ्या, जे मी शिकलोय की पहिले सुखे वस्तू ग्राइंड करून घ्या पहिले. म्हणजे हे कसे दोन्ही सुखे वस्तू होते म्हणून पहिले आपण ते केले आणि नंतर आपले कांदा आणि टोमॅटो घ्या, है ना? नाही तर पहिले मी एकदा असं केलं होतं की पहिला कांदा टोमॅटो नंतर ते सुकं करायला गेलं तर प्रॉब्लेम झाला होता. ते सुकं ओलं झालं परत. हो, म्हणून हे माझ्या एक्सपिरियन्सने मी तुम्हाला सांगितलं आणि मम्मीने तर सांगितलं असं तुम्हाला, सुकं पहिला घ्या नंतर आपलं. आता हे दोघांपैकी आपण हे ग्राइंड करून घेणार आहे. आता हे समजा हे वाटायची पण गरज नाही होती, पण कसं माहिती वेळ लागतो फ्राय होताना, कारण त्याची फ्राय करून करून आहे ना त्याची ग्रेव्ही बनवायला लागते, मग तो वेळ लागतो म्हणून मी तशी करते. आणि हे कसं ग्राइंड केलं, पेस्ट केली की ते लगेच आपलं काम होतं. हा, लगेच फ्राय होतो आणि याच्यामध्ये पाणी अजिबात नाही वापरायचं आहे. इथे आपली टोमॅटो पेस्ट पण बनवून झाली आहे. हे तिसरं आपण पेस्ट बनवली, तिसरी वस्तू ग्राइंड केली आपण. आता आपण कांदा ग्राइंड करून आणूया. इकडे आता आपला कांदा पण पेस्ट करून झाले. आता आपण या वाटीत काढून घेऊया. पुढची रेसिपी दाखवायच्या अगोदर मला तुम्हाला एक कमेंट बद्दल सांगायचं. एक कमेंट आली होती आणि मला खूप हसायला आलं त्याच्यावरती. मम्मी, आपण नेहमी म्हणतो ना बघणाऱ्यांना की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि कमेंट करा. तर एकाने अशी पण कमेंट केली होती, काकू मी तुमच्या व्हिडिओला ना 2दा लाईक करते. 2दा लाईक केला, मग ते लाईक केलं ना. हा, मग आता तुम्हाला समजलं असेल की नाही की 2दा लाईक केला की लाईक जातो. तर एक काम करा, तुम्ही 3दा लाईक करा, 5दा लाईक करा किंवा 7 वेळा लाईक करा, पण तुम्ही 2दा 4, 2, 4, 6 करू नका. इव्हन नंबर नका करू, ऑड नंबर करा. आता तुम्हाला मी लाईक दाखवतो 2दा लाईक केल्याने काय होतं ते. हे बघा, एक्झाम्पलने एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो. हा बघा, हा आता एक व्हिडिओ आपला चालू आहे समोर. हा मी आताच उघडलाय समजा व्हिडिओ. हा मी एकदा लाईक केला की त्याचा कलर बघा कसा ब्लू झाला बघा. आणि तुम्ही म्हणताय ना मी तुम्ही 2दा लाईक केला, अजून एकदा लाईक केलं की ते जाणार परत. तो 10च झाला बघा लाईक. म्हणजे एकदाच करा तुम्ही लाईक, कलर ब्लू असला पाहिजे. हे एक झालं. आणि बघा सबस्क्राईब आणि हे घंटी दिसतं तुम्हाला अशी पाहिजे, घंटीच्या वरती असं निशाण पाहिजे, तर तुम्हाला नोटिफिकेशन्स येणार. आणि कधी कधी आपले माणसं हे पण बोलतात की व्हिडिओला आम्ही लाईक केलंय, आम्ही लाईक करतो. आणि कमेंट माहिती आहे ना तुम्हाला, खाली आहे बघा, एकदम खाली कमेंट असते बघा. हे असे खाली कमेंट येतात, एकदम खाली जाऊन आपण कमेंट करू शकतो. सबस्क्राईब पण केलंय आपण, बेल पण वाजवली तरी आम्हाला तुमचे नोटिफिकेशन्स येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला तुमच्या सेटिंग्समध्ये जावं लागेल. बघा, सेटिंग्समध्ये जायचं, सेटिंग्समध्ये शोधायचं की हे कुठे आपलं सिस्टम्स कुठे, सिस्टमचे सर्व अपडेट कुठे. बघा, सिस्टम सेटिंगमध्ये नोटिफिकेशन्स बघा, हा ऑप्शन दिसला, ह्याच्यावर क्लिक करा, नोटिफिकेशन्स.
मग इकडे बघा ॲप्लिकेशन नोटिफिकेशन, कारण यूट्यूब एक ॲप आहे. ॲप नोटिफिकेशनमध्ये जायचं आणि बघा इकडे हे ऑन असलं पाहिजे. व्हॉट्सॲप बघा ऑन आहे. बघा असं तुम्हाला इकडे यूट्यूब दिसलं तर यूट्यूबवर जाऊन या यूट्यूबवर क्लिक करा जरा, तुम्हाला सर्व आतमध्ये येईल बघा. शो नोटिफिकेशन ऑन आहेत. जर हे ऑफ असतील ना असे तर तुम्हाला नोटिफिकेशन काहीच येणार नाही. यूट्यूब दिसणार तुम्हाला पण तुम्हाला नोटिफिकेशन्स काही येणार नाही. मग हे क्लिक करायचं, शो नोटिफिकेशन्स करायचे, म्हणजे जेवढ्यांना तुम्ही सबस्क्राईब केलं असेल सर्वांचे तुम्हाला नोटिफिकेशन्स येणार. आणि आपण आता परत आपला व्हिडिओ बघूया पूर्ण. हे बघा आता आपल्या इकडे सर्व पेस्ट करून झालं, सर्व वाटून झालंय. आणि ह्याला करण्यामध्ये जेवढा टाइम लागला तेवढा तिकडे आपला मॅरिनेट पण झाला. मॅरिनेट पण झाला. आता आपल्याला गॅस पेटवायचं आणि मडकं ठेवायचं आहे. आणि मडक्यामध्ये आपल्याला चिकन ग्रेव्ही बनवायची. आणि समजा कोणाकडे मडकं नसेल तर आपण नॉर्मल भांड्यात केलं तर आपण जसं पहिलं बनवतो तसंच बनवायचं, आपण टोपामध्ये बनवायचं. आतापासून तुम्हाला आमच्या घरी मडक्यात मध्ये रेसिपी भेटणार. 2 मडकी आहे, एका मडक्यामध्ये नॉनव्हेज आणि एका मडक्यामध्ये व्हेज. आता मडकं तापलंय बघा आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि तेल आपण आता एकदाच टाकायचं आहे तेल, कारण आपल्याला एकदाच फ्राय करायचं आहे. म्हणजे आपल्याला आहे ना चिकन बिर्याणी बनवायची म्हटली ना तर समजा ही वाटी आहे ना, 1 वाटी तरी आपल्याला तेल पाहिजे, तर आपली ग्रेव्ही छान होते. आणि परत त्याच्यामध्ये सारखं तेल नाही ओतायचं. आणि आपण बिर्याणी जेव्हा थर लावतो ना तेव्हा आपल्याला वरून घी वगैरे टाकायचं आपल्याला पाहिजे तर. आता मी याच्यामध्ये तेल टाकलंय. आपलं तेल तापलं की आपले खडे मसाले टाकायचे. आणि खडे मसाले थोडे फ्राय झालेत ना मग त्याच्यानंतर आपल्याला हा फोडणीसाठी कांदा ठेवलाय, तो कांदा टाकायचा. आपला खडा मसाला टाकलाय. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. की असं नाही की तो मडका आहे आणि त्याला उशीर लागतो जेवण बनवायला, असं काही नसतं. आपलं जसं नॉर्मल टोपामध्ये आपण जेवण बनवतो कढईमध्ये त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये जेवण शिजतो. की एवढंच ते मातीचं असतं म्हणून ते चुलीवर बनवतात आणि गॅसवर नाही बनवत. पण आपण ना गॅसवर पण बनवू शकतो, कारण गावाला आता सर्व माणसं आहेत ना गॅसवर पण मडक्यामध्ये जेवण बनवतात. बघा लवकर तोडाला की नाही, तेल पण लगेच तापलं आणि कांदा पण लगेच आता ह्याच्यामध्ये फ्राय होईल. असं नाही की त्याच्यामध्ये उशीर होतो. कांदा बघा कसं लगेच फ्राय झाला बघा, म्हणजे कांदा आहे ना चांगला नरम झालाय. आता त्याच्यामध्ये मी चिकन टाकते. आणि असं नाही की तुम्हाला आहे ना मी एक नवीन पद्धत दाखवते. जे चिकन ग्रेव्ही आहे ना आपण काय करतो, कांदा टोमॅटो सगळं फ्राय झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये चिकन शिजायला टाकतो. आता मी काय करते माहितीये, डायरेक्ट तुम्हाला आहे ना पहिलं चिकन थोडंसं शिजवून घेते, त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही त्याच्यामध्येच बनवून दाखवते. म्हणजे डायरेक्ट आपलं एकदा चिकन शिजून येईल. काहीतरी नवीन आहे आज, म्हणजे एकदम सोपं. आपल्याला चिकनचं त्याचं पाणी सुटतं ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडं म्हणजे 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आधी याच्यामध्ये झाकण नाही ठेवायचं आहे. फास्ट गॅसवर एकदम फुल गॅस करायचा. आणि मडकं कसं बघा आपण असं हाताने पण पकडू शकतो, एवढा पण वरती तापत नाही, कारण भांडा आहे ना भांड्याला आपण हात पण लावू शकत नाही. म्हणजे नॉर्मल आपण जसं आंघोळीला पाणी घेतो ना तशा पद्धतीने ते मडकं वरती तापतो. म्हणजे गरम आहे पण एवढं गरम नाही, एवढं गरम नाही की आपण ते पकडू शकतो. असं थोड्या वेळाने मला वाटतं जास्त गरम होईल. हा गरम झालं तरी त्याच्यामध्ये शिजतंय ना. आता ह्याच्यामध्ये आहे ना हळूहळू आपण ढवळायचं, कारण असं आहे ना एकदम नाजूक. आपण जसं छोट्या मुलाला कसं जपतो तसंच हे मडक्याला पण जपायचं. नाही तर पहिल्याच दिवशी आपण दही अंडी करू इकडे. हा एकदम फुल गॅसवर आहे ना मी 1 मिनिट आहे ना तर चांगलं ढवळून घेते. आता मग मी इकडे ह्याला शिजायला किती मिनिटं लागतील आपल्याला? हे असं मी नुसतं चिकन आधी पहिला 2 मिनिटं शिजवते. म्हणजे ओपन ना? ओपन मध्ये. आणि ढवलत राहणार आहेस? असं मध्ये मध्ये ढवळणार आहे. त्याला 1-2 मिनिटं लागतील ना? 2 मिनिटं. तोपर्यंत तो मटका दे मला. हा बघा हा मटका. हे 2 प्रकारचे मटके आहेत बघा. तो बघा तो जरा गोल आहे आणि हा जरा फ्लॅट आहे, एकदम जरा चप्पट सारखा आहे. आणि हा आहे. आता तुम्हाला मी ह्याची प्राइस सांगतो. ह्याच्या आतमध्ये किती प्राइस लिहिली माहितीये? 180, 220 असं लिहिलंय. म्हणजे तुम्ही असं बघाल तर दोन्ही जर विकत घ्याल ना तुम्ही 180 360 रुपीज होतात. मम्मी 360 रुपये होतात. पण आम्ही गावी घेतलं हे मटके आणि गावी आमच्या दादाच्याच ओळखीवाल्यांचं म्हणजे रिलेटिव्हचं समजा तो दुकान होतं. त्यांनी आम्हाला हे दोन्ही मटके 250 रुपीजला दिले. म्हणजे 250 रुपयाला हे दोन्ही मटके आम्हाला दिले. त्यावरून तुम्हाला मी एक सांगतो, जर तुम्हाला कोणता हा मटकावाला जर हा एक मटका 200 रुपयाला सांगतोय ना म्हणजे तो तुम्हाला खूप जास्त सांगतोय. जर त्यांनी आम्हाला 250 रुपये म्हणजे त्यांनी आम्हाला त्याच्याच भावात दिले ते ऍक्च्युली 250 का 200 250ला मी त्यांना 250 रुपये दिले. पण हा विकत तुम्ही एवढा महाग घेऊ नका, बरोबर ना? कितीला विकत घेतला पाहिजे आपण मग असा?
आता तू कितीला घेतला? तू आता अस्सल भाव झालाय ना, आता बरोबरचा भाव. 250 रुपये मला वाटतं त्यांनी डायरेक्ट आपल्याला न काय आमच्याकडून काय प्रॉफिट आणि नाही घेता. असं नाही, कोण पण काय आपलं सोडत नाही. किती असेल जास्तीत जास्त पण तुम्ही हा मला वाटतं 150 रुपयाला कमी मिनिमम तुम्ही घेऊ शकता. हा 150 रुपयाला एक मटका तुम्ही बाहेर भाव लावायचा की आपण आम्हाला. पण चांगलं एकदम वजन आहे एकदम. आणि तो जाड आहे. काळा नव्हता, काळा तो नव्हता, लाल होता. हा असा बघा वरती थोडा लाल दिसतोय, असा लाल होता. ते गावी आम्ही त्याच्यात रेसिपी खिमाट शिजवून आणलाय आम्ही. भात शिजवला, 2-3 रेसिपी पण केल्या, तेव्हा जाऊन हा काळा झाला, म्हणजे हा जरा स्ट्रॉंग झाला. म्हणजे पहिला मडकं कसं वापरायचं ना, पहिल्या सुरुवातीपासून मडकं कसं आपल्याला वापरायला घ्यायचं त्याचा प्रकार आम्ही बनवून आणलेला आहे व्हिडिओ, ते तुम्हाला पप्पू दाखवेलच. आणि आता एक चांगली गोष्ट होणार आहे की आता आम्हाला एकदम अजून चविष्ट रेसिपी खायला भेटणार आहे मडक्यामध्ये. आत्ताच बघा अजून ती रेसिपी बनली पण नाही, त्याच्यात आम्ही काय मसाले टाकले पण नाहीत, फक्त त्याच्यात काहीतरी वेगळाच फ्रेग्रन्स येतो, एकदम मस्तच येतोय फ्रेग्रन्स. त्याच्यामध्ये इकडे 2 मिनिटं झाली आहेत आणि चिकनचंच पाणी सुटलंय ना सर्व त्याला. हे सगळं चिकनचंच पाणी आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला सगळे ग्रेव्ही आहेत ना, जे आपल्याला फक्त हे आपल्याला काजू आणि तीळ घेतलेले आहेत ना ते, आणि तो गरम मसाला, खडा मसाला शेवटला टाकायचा आहे. हे तीळ मला जरा वेगळे वाटले. तीळ कधी तीळ आणि कधी खोबरं. तीळ खोबरं नाही, सॉरी, काजू. तीळ आणि काजू. आपण तीळ ह्याच्या अगोदर घेतले नव्हते ना. हाय वापरलेले. हा, एकदा वापरले. धने बिने सगळं वापरलेलं आहे. पण या सीझन मध्ये तीळ खाणं चांगले ना, हे थंडीसाठी चांगले तीळ असतात. आता हे आपल्याला चिकन कसं शिजवायचं आहे, कांद्याच्या आणि टोमॅटोच्या ग्रेव्ही बरोबर शिजवायचं आहे, समजलं. हो. आता मी पहिले आहे ना टोमॅटोची पेस्ट टाकते. थोडी आखटे टोमॅटो कापून टाकले असते तर त्याला वेळ लागला असता, पण हे आहे ना लगेच याची ग्रेव्ही बनणार. आणि हे सगळे आपली भांडी धुवून आहे ना आपण ह्याच्यात पाणी टाकून सगळं आहे ना आपण शेवटला टाकणार आहे. तर ही भांडी वेस्ट नाही घालवायची, कारण ह्याच्यामध्ये सर्व ग्रेव्ही राहिलेली आपली, कारण ते शिजायच्या आधी. थांब जरा, तू ढवलू नको, मला याचा जरा फोटो काढायचा आहे. कारण हा जर मी थंबनेल ठेवला ना तर व्हिडिओ जास्त चालेल. ठीक आहे, बघायला किती मस्त वाटतंय ते. आता मी याच्यामध्ये बघा टोमॅटोची पेस्ट टाकली आहे. आता हे आपल्याला ना पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये शिजवायचं आहे, कारण आपण यातलं काहीच शिजवलेलं नाहीये. चिकन पण शिजवलं नाही, काहीच शिजवलं नाही मसाला. आणि जर तुम्ही मटके आणाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की ढवळताना जरा आरामात ठेवला, आरामात ढवळायचं आणि असा जरा छोटा लाकडी काविलता घ्यायचा. नाही तर आपल्या चायनीज सारखा टक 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 करत नका बसू त्याला, टन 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 टन. नाही, आपण जरा काळजी घ्यायची. आपल्याला चांगलं पण खायचं आहे आणि चांगलं राहायचं आहे, तंदुरुस्त राहायचं आहे, तर आपण जरा काळजी पण घ्यायची, आपली पण घ्यायची आणि आपल्या भांड्याची पण घ्यायची. आणि याचं टेन्शन नाही. निर्लेशी भांडी घेऊन काय होतं, त्याचा मसाला गेला की ती निर्लेशी भांडी बेकार पडतात. त्यापैकी ही आपली अशी मडकी बरी ना घ्यायला. आता हे आपल्याला पूर्ण आहे ना जरा याची ग्रेव्ही सुटेपर्यंत आपल्याला हे पहिले शिजवायचे आहे, कारण टोमॅटोचं पाणी सुटलेलं आहे, समजलं ना पप्पू. आता इकडून किती वेळ लागतो ना ते मी तुम्हाला दाखवतो आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटला नंतर आहे ना याचं पाणी सुकल्यावर आपल्याला कांदा टाकायचा आहे. चला आता मी इकडे टायमर लावून ठेवतो, मग तुम्हाला सांगतो की आम्हाला किती वेळ लागला ते. आणि तू गॅस कसा ठेवलायस? गॅस एकदम मी फुल ठेवलेला आहे. आता तू, आणि आपण मध्ये मध्ये आहे ना असं वरती उडतोय ना, तर आपण आहे ना कमी पण जरा मीडियम पण करू शकतो, पण थोडा वेळ लागेल, कारण असं वरती उडतोय ना तर सगळा मसाला बाहेर येतो. पण थोडासा मीडियम ठेवायचा, मीडियम थोडासा कमी जास्त असं, म्हणजे एकदम फास्टच्या पेक्षा थोडा कमी ठेवायचा. आता एवढं पाणी आटलंय बघा पूर्ण, असं म्हणजे थोडी ग्रेव्ही बनली आहे, म्हणजे एवढं सुकलं आहे. आता त्याच्यामध्येच आहे ना मी कांदा टाकते, म्हणजे कसं एकत्र सगळं शिजून येईल. टोमॅटोची पेस्ट पण. एक मिनिट, आता कांदा टाकते. तर बघा मी तुम्हाला बोललो ना टायमर चालू नव्हतो, मी चालू करतोय बघा. 5.5 मिनिटं झाली आपल्याला. आता तू कांदा टाक. आता कांदा टाकते, म्हणजे कसं माहितीये चिकन बरोबर हे सगळे ग्रेव्ही आहे ना शिजून येतात. आता याच्यामध्ये कांद्याची पेस्ट पण टाकली आहे. आता हे आहे ना मीडियम गॅस करून आहे ना मी थोडं झाकून ठेवते, म्हणजे पूर्ण आपल्याला हे आहे ना आता चांगलं सुकवून काढायचं आहे, तर आपली ती ग्रेव्ही चांगली बनेल आणि स्वाद येईल. कारण हे आहे ना पता करून असा आहे ना उडतो. आता किती मिनिटं झाकून ठेवते ते तुम्हाला दाखवतो मी. आता हा टायमर मी बंद करतो. तर मम्मी म्हणाली की आता तिकडे आपलं ढाकण उघडायचं, बरोबर. आणि इथे किती मिनिटं झालीत बघा, 11 वाजून म्हणजे 11:30 मिनिटं झाली. आणि आम्ही बघा आमचा पण व्हिडिओ आम्ही बघत राहतो, आम्हाला पण कधी कधी बघायला भेटत नाही, तर आम्ही आमचा व्हिडिओ असं बघतो बघा. आता हा काय चालू, रत्नागिरी ब्लॉग नंबर 10 आम्ही बघतोय. आता इकडे आपले, आपण पण रोज नाही बघत, आपण तू सांग नाही तर त्याला वाटेल आपण रोज बघतो.
पण आज आम्ही ते रेसिपी बघतोय म्हणून आम्हाला बसायला टाइम भेटतो. कधी कधी आम्हालाच आमच्या रेसिपीला लाईक करायला भेटत नाही. बघायला पण भेटत नाही. हा, तिकडे 12 मिनिटं झाली आहेत. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, हे 12 मिनिटांमध्ये आम्ही 2 वेळा उघडून जरा ढवळलं होतं, बरोबर ना? बघितली वा. हा, ते बघ. आणि किती पाणी होता, ग्रेव्हीचा पाणी किती होता कांद्याचा. आणि आपण आहे ना हे ढवळताना असा रुमाल घ्यायचा एक मडक्याला पकडायला, त्याला पकड नाही लागत. म्हणजे टोटल 12 मिनिटं झाली. पण 12 मिनिटामध्ये मी 2 वेळा ढवळला होता. हा, मधी म्हणजे झाकण उघडला, जरासा ढवळला आणि परत बंद केला. हे बघा असं चांगलं आहे ना, तरचवून घ्यायचं मडक्यामध्ये पण ढवळताना हळू ढवलायचं. खाली लागलं ना तरी टेन्शन नाही घ्यायचं, कारण आपण कढईमध्ये करतो, टोपामध्ये करतो तेव्हा पण खाली लागतो. ते आपल्याला लागलेलं पण चांगलं असतो, लागला तरच आपला मसाला भाजला समजतो. हे आता आहे ना मी पूर्ण हे 1-2 मिनिटं मी असं ढवळतच राहते, कारण काय माहितीये पूर्ण आपल्याला हे मसाला आहे ना पूर्ण एकदम मॅच झालेला दिसला पाहिजे ग्रेव्ही त्याची. तर आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. मग हे सगळे मसाले पहिले आपण भाजून काढले ना तर त्याची ग्रेव्ही चांगली बनते. आपलं म्हणजे चिकन पण त्याच्याबरोबर शिजलं, कांद्याची ग्रेव्ही पण बनली आणि टोमॅटोची पण ग्रेव्ही बनली त्याच्यामध्येच बघा एकदम. आता पूर्ण जरा असं तरसवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आहे ना तेल सुटेपर्यंत असं ढवळत राहायचं. आणि तुम्हाला खाली काळा दिसत असेल ते करपलं नाही, ते मडक्याचा कलरच काळा आहे बघा. आणि मम्मी आपल्याला अशी पण एक कमेंट होती ना की हा तुमच्या पाठी जो पडदा आहे बघा, हा पडदा आहे, ह्याच्या पाठी काय आहे, या पडद्याच्या पाठी काय आहे, किंवा तुमच्या इकडे काय आहे, तिकडे काय आहे, ते आम्ही सर्व तुम्हाला दाखवू. या घराचं पूर्ण ब्लॉग तुम्हाला दाखवू. म्हणजे हाऊस टूर आपण म्हणतो ना, ही रिक्वेस्ट पण आली होती की तुमचं आम्हाला घर दाखवा काकू, तुमचं घर दाखवा आम्हाला. तर आम्ही तुम्हाला, आमचं घर काय छोटंसं घर आहे, आम्ही खूप अडचणी भरपूर आहेत, पण मजा येईल तुम्हाला ब्लॉग बघायला. पण तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू. पण त्यासाठी एक आम्ही रिक्वायरमेंट ठेवली की ताई आली पाहिजे घरात. म्हणजे ते कसं मग जरा घर बघायला पण अजून एक मजा येईल आणि बोला चालायला पण जरा पाहिजे ना कोणतरी. नाही तर आम्ही दोघं तिकडे बडबडत राहू, मग काय नाही. मग ताई आली की नक्कीच आम्ही त्यावेळी हाऊस टूर बनवू आणि तुम्हाला अपलोड करून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. हे बघ आता ढवळत राहिलं ना की तेल सुटेपर्यंत म्हणतो ना आपण, कढईमध्ये पण तेल सुटेपर्यंत आपण ढवळत राहायचं. हे बघ असं तेल दिसतंय, असं सुटलेलं आहे बघ, जरा ऑइली झालं. हे असं तेल कसं वाटतंय खाली है ना. हे असं तेल सुटेपर्यंत ढवळून घ्यायचं, तेव्हा आपली ग्रेव्ही चांगली बनते. इथे तर अजून आपण मसाले हे सर्व टाकायचं आहे. मसाले आता म्हणजे हे पहिलं तरसवून घ्यायचं आपल्याला, कांदा आणि टोमॅटो, ते कच्चं नाही राहिलं पाहिजे. तुम्हाला तर फक्त इकडे इमेज दिसतोय, पण आम्हाला इकडे सुगंध पण एकदम भारी भारी येतोय. दिसायला पण छान दिसतंय मडक्यामध्ये. कोणत्या पण आपण रिसॉर्टमध्ये गेलो, कोणत्या रेस्टॉरंटमध्ये गेलो तर असं लिहिलेलं असतं ना की आपल्याला इकडे चिकन डिश भेटेल, पण त्याच्या पुढे जर आपण असं लिहिलं ना की हे मडक्यातलं चिकन आहे तर ते किती ऐकायला चांगलं वाटतं. मी तर पहिली तीच ऑर्डर घेईल, म्हणजे तीच ऑर्डर देईल त्यांना की हे मटके में जो बनाय ना वो मुझे दो. मटक्यात जे बनलंय ना ते आम्हाला पहिलं द्या, बरोबर ना. आणि खरं सांगू इकडे सुगंध खूप चांगला येतोय. आता याला म्हणजे तेल सुटलंय बघा चांगलं, म्हणजे असं पण नाही की खाली करपलंय वगैरे, एकदम चांगलं. जसं आपण कढईमध्ये बनवतो ना तसंच मडक्यामध्ये पण बनवायचं. तेल सुटेपर्यंत पहिलं कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची, तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची, आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही जशी पाहिजे तशी वाढवायची, आणि त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं. आणि आपलं ते पाय पण ठेवलंय तर मग ते शिजलंय बघ सर्व, त्यातलं पूर्ण ते शिजून गेला. ते पाय ठेवले होते नाही बघ, हे पूर्ण ह्याच्याने माहिती पडलं ना आपलं शिजलं की नाही. आपलं चिकन पण शिजलं आणि आपलं टोमॅटोची कांद्याची पेस्ट पण झाली. आता तेल सुटेपर्यंत एकदम चांगलं झालंय. जेवढं आपण हे असं तरसवणार ना, शिजवणार, तसं आपलं चिकन किंवा कुठली पण डिश, भाजी वगैरे काय पण जरा थोडी मेहनत करायला लागते. नाहीतर हे सगळं काढून ठेवलं असतं आणि कड काढलं असतं ना तर झालं चिकन. असं आहे. पण टेस्टी कशाने बनतो, अशाने बनतो. हॉटेलमध्ये पण टेस्टी कशाने हॉटेलचं जेवण बनतो की असे चांगले आहे ना ते कढईमध्ये फ्राय करत राहतात, सरपटत राहतात त्याला. हा, सारखं असं धडधड धडधड टाक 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 आवाज येत राहतो. ढाब्यावरचं जेवण पण कसं टाक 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 करत राहतात, सारखं ते कढईमध्ये थोडंसं असतं पण ते सारखं फ्राय करत राहतात, त्याच्यामुळे ते चव लागते. वा वा, दिसायला एकदम भारी दिसतंय. आता कलर पण छान आलाय आणि तेल सुटलंय एकदम. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता मी पहिले आहेत ना, परत मी याच्यामध्ये आहे ना पुदिन्याची पानं टाकते, थोडीशी वरती ठेवते पप्पूला दाखवायला. कोथिंबीर मी आज भरपूरच वापरली आहे.
पहिला मॅरिनेटसाठी 1 चमचा टाकला होता, आता 1 चमचा टाकते, म्हणजे आपला आहे ना चांगला झणझणीत होईल. आणि आता मी त्याच्यामध्ये आहे ना ही 4-5 मिरची टाकणार आहे, पण अशी तोडून टाकायची. मोठीच टाकलीस ना तू, हा म्हणजे वेगळी काढता येईल आपल्याला. हा, आणि नाही काढायला आली तरी चालतील, कारण ती शिजून जाणार आहे. ते म्हणजे जरा तोंडाला टेस्ट येण्यासाठी, तिखट टेस्ट येण्यासाठी. हो, तिखट पण हवं जरा झणझणीत. आपला तो फेमस डायलॉग आहे ना की अशी तिखट खायची की नाकातून सर्दी बाहेर पडली पाहिजे. सर्दी बाहेर पडली पाहिजे. आता हा खडा मसाला आपण जो बारीक केलेला ना तो, आता सर्व याच्यामध्ये मसाले टाकायचे. शेवटी आपल्याला थोडी मी बोलली होती ना आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, ती आता थोडी मी आलं लसूणची पेस्ट टाकते. शेवटी पाणी टाकायला लागेल का? पाणी टाकायचंच आहे, आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आलं लसूणची पेस्ट टाकली आणि आता पहिलं मी जरा असं ढवळून घेते. बघा, मी टोपाला कढईला आपण हात पण लावू शकत नाही, पण हे मडका आहे ना आपण साधारण तरी असा हात लावू शकतो. नाहीतर ते नसेल तर कपडा घ्यायचा. कपडा घ्या तुम्ही. असा कपडा घ्यायचा. आता जो सुगंध सुटलाय तो सांग. आता काय टाकल्यावर आता असं वाटतं मी गावी कुठेतरी रानात बसलो आणि तू कुठेतरी बनवून देते, एकदम हॉटेल सारखं बनवून देते. आता मी तुला सांगते, हे जे मी भांड जे आपलं मॅरिनेट केलेलं वाटगं, आपलं टोमॅटोचं पेस्ट केलेली वाटी, ते सगळं मी याच्यामध्ये पाणी काढून घेतलंय. आता आपल्याला चिकन मध्ये पाणी टाकून आपल्याला 2 मिनिटं ह्याला मसाले शिजू द्यायचे आहेत, कारण हे आता आपले मसाले टाकलेले आहेत ना ते शिजू द्यायचे आहेत. आपल्याला ओपनच शिजवायचं आहे ना? ओपन शिजवायचं, झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं तर खुशबू बाहेर येत नाही. हे किती मिनिटं शिजवायचं आपल्याला? आपलं 2 मिनिटं पहिले शिजवून घ्यायचं. 2 मिनिटं ना, मी टायमर लावतो. हा, आपला पहिल्याचा टायमर चालू होता. किती मिनिटं झाली बघा? 20. तो बंद करतो मी आणि परत लावतो. आता फक्त हे आपले मसाले शिजण्यासाठी आता थोडा मी बारीक गॅस करते आणि याच्यावरती झाकण ठेवते आणि 2 मिनिटासाठी हे मसाले शिजून घेते. तर बघा, इकडे आपण झाकण ठेवलंय आणि इकडे आपला टायमर सुद्धा चालू आहे आणि आमचा इकडे व्हिडिओ संपला. आता इकडे आपले 2-3 मिनिटं झालेत मम्मी. बघ, तरी आली त्याला वरती ना. हा, हे बघ. अजून आपल्याला याच्यासाठी अजून आपल्याला पातळ ग्रेव्ही बनवायची आहे, कारण ही आपल्याला आहे ना आता लगेच बिर्याणी नाही बनवायची आहे. हे आपल्याला बिर्याणीचं काय बोलतात ग्रेव्ही चिकन बनवायचं आहे. होय. आता मी ढवळते. आणि तू जसं उघडलास ना मम्मी, एकदम असं लांब कोणतरी लॉंग ब्रीथ घेल एवढा चांगला सुगंध आला त्याला. डीप ब्रीथ घेल एकदम. तुझ्या तोंडाला पाणी सुटलं ना. आता तुझं खरं सांगते मी, आता हे आहे ना, हे आपली चिकन ग्रेव्ही तयार झाली. आता याच्यामध्ये मीठ टाकलं ना की आपली चिकन ग्रेव्ही तयार झाली. पण मला हे आहे ना वाढवायचं आहे, समजलं? हा, मग त्याच्यासाठी आता वाढवण्यासाठी मी काय करते बघ. आता हे जे मी बनवलंय ना काजूची पेस्ट, काजू आणि तीळ हे त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे पुरं मडका आहे ना भरणार आहे. आणि हीच आपली कढई मोठी असती ना तर ती आपली अर्धी कढई झाली असती. आता मी याच्यामध्ये टाकते बघ. हा पण टोप मोठा आहे बघा. हा, टोप हे मोठा आहे म्हणजे भरपूर, म्हणजे याच्यामध्ये आहे ना 7-8 माणसं तरी जेवतील. हा, माझ्यासारखी असतील तर 5 माणसं जेवतील. हा, अशी जेवणार. आता बघ, हे मी सगळं टाकलं. आता हे असं चांगलं ढवळून घ्यायचं. आता तू त्याच्यानंतर बघ, हे आपली हे टाकायच्या आधी आपली ग्रेव्ही तयार झाली. मीठ टाकलं, लिंबू पिळलं ना की आपली ती चिकनची ग्रेव्ही तयार झाली. पण मी त्याच्यानंतर हे अजून 2 चीज वाढवले. म्हणजे हे टिप पण झाली ना माणसांना. आणि हे टाकले की अजूनच स्वादिष्ट. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे सुक्क झालंय बघ. आपल्याला ग्रेव्ही पाहिजे म्हटल्यावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. आधी पहिला आहे ना मीठ टाकून घेते. आपण त्याच्यामध्ये कसं मॅरिनेट केलं त्याच्यामध्ये थोडंसं नावाला मीठ टाकलं होतं. आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्या चवीपुरतं मीठ नाही टाकलं ना तर आपल्याला चांगलं लागणारच नाही. मिठावरतून मला ना ताईची आठवण येते. तुम्ही किती पण चांगली रेसिपी बनवा, मीठ नाही टाकली तर तुमच्या रेसिपीचा काहीच उपयोग नाही. तर मिठाचाच प्रश्न आलाय. तर तुम्हाला एक आम्ही सांगतो की जर रेसिपी झाली आहे, मीठ कमी असेल तरी मीठ वरतून टाकू नका. ते तुमचं प्रेशर वाढवेल, म्हणजे ब्लड प्रेशर वाढवेल. मीठ वरतून नाही टाकायचा. मीठ रेसिपीच्या म्हणजे सॉल्टला हीट प्रोसेस थ्रू पास झालं पाहिजे, तर ते सॉल्ट आपल्या बॉडीसाठी चांगलं आहे. आणि जर आपण माहितीये जेवणातून मीठ घेतो साईडला मीठ घेतो, हा, तर ते ब्लड प्रेशर असेल तुम्हाला तर त्याचं कधीच करू नका. आणि नॉर्मल माणसांनी पण वरतून जास्त, म्हणजे जेवताना तुम्ही चाकून बघा
आणि तेव्हाच मीठ टाका. शिता शिता मीठ टाकायचा. हा आणि मीठाच्या वेळी मी तुम्हाला तसं म्हणालो, मला ताईची आठवण येते. ताईला पण एक सजेशन, मीठ घेऊनच बसतो बाजूला. ना आता ती चांगलं जेवण बनवते. आता ताई आपली मस्त जेवण बनवते. आता ती कोणकोणती रेसिपी मम्मीपेक्षा चांगली बनवते. बरोबर ना मम्मी? गाजरचा हलवा तर एक नंबर बनवते. कारण सारखा गाजरचा हलवाच बनवते, कारण जिजूला आमच्या गाजरचा हलवा आवडतो. आता मी पाणी टाकून एवढं बनवलंय. आता आपल्याला हे आहे ना 10 मिनिटं आपल्याला तेल सुटेपर्यंत एकदम बारीक गॅसवर ठेवायचं आहे. आणि ते आपल्याला वरती आहे ना तरी आली पाहिजे तेलाची. म्हणून आता मी आहे ना थोडं, आपलं बिर्याणीला कसं माहिती आहे, जशी ग्रेव्ही असेल आणि थोडा रस्सा पातळ असेल तर बिर्याणीचा भात पण चांगला लागतो, नाही तर सुका सुका वाटतो. हो, मला एक माझाच एक्सपिरियन्स सांगतो, कारण मी टेस्ट खूप चांगली करतो कोणत्या पण प्रोडक्टची, कोणत्या पण फूडची. मी एकदा बाहेर गेलेलो तर मी 2 प्रकारची बिर्याणी मागवली होती. एका बिर्याणीला जरा वळावा होता, म्हणजे त्याचा भात ओळावा होता, मग तो भात जरा चांगला वाटत होता. आणि एक बिर्याणी चांगली होती पण ती पूर्ण सुकी झाली होती. मग ते त्याला खायला मजाच नाही आली. पण एवढी पण आपण बिर्याणी सुकी नाही बनवली पाहिजे, बरोबर ना? मी जरा ओळा असते ना, ते जरा वेट वस्तू असते ना ग्रेन्सला, म्हणजे राईसला, तर ते अजून चांगलं वाटतं. तर तुम्ही कोणती जर बिर्याणी बनवत असाल तर एकदम सुकी बनवू नका, मग ती खाताना पण एकदम सुका सुका वाटतं एकदम. आता मी याच्यामध्ये पहिलं तेल टाकलंय तेवढंच टाकलंय, आता मी परत काय टाकलं नाहीये. पण आता मी आहे ना, हे बघा, आता उकळी येईपर्यंत मी ढवळत राहिली. आपली काजूची आणि तिळाची पेस्ट टाकल्यावर आणि पाणी टाकलं, मीठ टाकलं, सगळं आपलं टाकून झालेलं आहे. आता मी काय करते माहितीये, आता पप्पूला तर तोंडाला पाणी सुटलंच आहे, नाही तर मी आता भात नाही बनवणार होते, मी असंच बनवून ठेवणार होते. म्हटलं नंतर आरामात बनवेल. पण काय झालं, तुम्हाला पण टेस्ट करून दाखवायला पाहिजे आणि कसा प्रकार आहे तो पण तुम्हाला दाखवायला लागेल. म्हणून आता मी काय करते, या गॅसवर आहे ना, बघा आता उकळी आली आहे. आता एकदमच मीडियम करून एकदम बारीक गॅस करून वाफेवर ठेवणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला दुसऱ्या गॅसवर भात करून दाखवते. तुम्ही खरं सांगा, तुम्ही खरं सांगा, माझा जॉब कोणाकोणाला हवा इकडे सांगा, म्हणजे टेस्टिंगचा जॉब कोणाला करायचा इकडे येऊन जरा कमेंट मध्ये सांगा. आणि खरं आम्ही तुम्हाला बोलू शकतो टेस्टिंग करायला, पण तुम्हाला टेस्ट एकदम डिटेल मध्ये सांगावी लागेल की कशी टेस्ट असते, ते वरती तरी कशी आहे, दिसायला कसं आहे ते. आता किती मिनिटं टाकून ठेवणार आहेस तू? आता भात होईपर्यंत गरम राहू दे ना जरा, म्हणजे तेवढे आपलं आता काजूची पेस्ट टाकली ना आपण, ती पण त्याला शिजेल आणि तेल सुटेल एकदम मस्त. गॅस बंद करतेस का? नाही, एकदम बारीक गॅस करून ठेवलाय. तरी किती मिनिटं? 10 मिनिटं असं ठेवायचा. 10 मिनिटं? हा, 10 मिनिटं 15 मिनिटं ठेवला तर काही फरक नाही पडत. फक्त एकदम म्हणजे ग्रेव्ही घट्ट बनवून ठेवायची, घट्ट पातळ अशी, म्हणजे डोश्याच्या पिठासारखी. आणि किती मिनिटं एक्झॅक्ट आहे ते तुम्हाला मी सांगतो, कारण मी आता टायमर लावतो. मी आता टायमर चालू करतो. आणि या टायमरवरून आपल्याला एक कमेंट नव्हती मम्मी, आपल्या व्हिडिओने एक 6वीतला मुलगा नाही बघायचा, त्यांनी आपल्याला त्यांनी आपल्याला कमेंट नाही केली, मावशी तुम्ही तर व्हिडिओ 3 मिनिटात बनवता, तुमचं 3 मिनिटात होतं, माझं इकडे खूप टाइम लागतं. तुमचं शिस्त कधी? हा, तुमचं शिस्त कधी? तुमची रेसिपी 4 मिनिटात कशी बनते? आम्हाला तर 15-20 मिनिटं लागतात इकडे. नाही, म्हणजे मोदक बनवले होते त्यांनी, त्याला तेवढं सारण बनवायला, परत ते पीठ शिजवायला, म्हणजे खूप टाइम लागतो ना आपल्याला. म्हणजे समजा एक तास तर खरा लागतोच हळूहळू केला तरी, पण ते आम्ही इथे कसं झटपट दाखवतो, असं म्हणजे आपण टाइम दाखवत नाही. आपण कसं एडिट करतो, ते मधले मधले शॉर्ट आपण फास्ट फॉरवर्ड करतो किंवा कट करतो, त्यामुळे आपल्याला कसं 10 मिनिटात आपल्याला 10-15 मिनिटात आपल्याला व्हिडिओ दाखवायचा असतो. त्यामुळे आता तुम्हाला खरं सांगू, ह्याला पण आतापर्यंत 2 तास झाले असतील ना आपल्याला. हा, आरामात सगळं करेपर्यंत शिजवेपर्यंत. नाही तर आपण काय करतो, पटकन आपल्याला कसं वाटतं पटकन होतो, त्याला टाइम लागतो. पटकन होतो कसं, आपण गॅसवर ठेवतो, टीव्ही बघायला येतो, सिरियल बघतो, त्याच्यामुळे आपला टाइम जाऊन. सिरियल पण आपण बघतो ना, ती पण सिरियल अर्ध्या तासाची असतेच ना. सिरियल वरून तुम्हाला एक सांगतो, मम्मी सिरियल अशी बघत नाही, पण जेव्हा सिरियल बघायचं असेल ना तिला, ती पूर्ण 2 वर्षाचा सिरियल ती 2 महिन्यात कम्प्लीट करून टाकते. 2 महिने नाही लागत मला. 2 महिने. मग तिला काय म्हणतो मी, आता तुला ते सिरियल वाले ना सर्टिफिकेट पाठवतील, एवढी ती पूर्ण बघून टाकते. आता ते तारक मेहताचा शो आहे, तुम्हाला माहितीच असेल. तिने एपिसोड 1 ते आता त्याचे 1,500 एपिसोड का 2,000 एपिसोड कितीतरी झाले, ती 10,000च्या वरच्या एपिसोडवर पोहोचली. मी बोललो तू एवढं बघते तरी का ते? मी बोललो आता तुला तारक मेहतावाले ना तुला आता सर्टिफिकेट पाठवणार आहेत. आम्ही टीव्हीवर नाही बघत, मोबाईलवर बघते ना, पटापट बघत जाते. जेव्हा संपलं ना की मी बघून म्हणते, हे पुढचं लागत का नाही, हे पुढचा हाय काय नाही. असं असतं. म्हणून आता इकडे आपला टायमर पण चालू आहे. आणि आता तुम्हाला मी भात बनवून दाखवते. हे बघा मम्मी अशी म्हणजे मधून आता बघा इकडे ठेवलेला घेतलंय. आता मी तुम्हाला तिकडे बघून टाइम सांगतो. तिकडे 2.5 मिनिटं झाले टायमर चालू करू. 2.5 मिनिटांनी मम्मीने उघडलंय, जरा ढवळते आणि परत झाकण ठेवणार आहे, बरोबर ना? आणि हे आपण 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहे. आता मी इकडे आतमध्ये जातोय. एक कॉमन क्वेश्चन असतो मम्मी,
की तू जॉबला जातोस की नाही. आता मी त्याचं उत्तर सांगतो. मी जॉबला जातो. मी 7 to 8 hours वर्किंग आहे. मला 8 तास जॉब आहे. पण तुम्ही कसा केलाय? मी पार्ट मध्ये केलाय. आता सर्वात तर मी तुम्हाला ना टाइम नाही सांगणार आणि स्पेशली तुम्हाला पण एक सजेशन देतो. कधी आपलं फिक्स्ड रुटीन असतं ना ते कधी सोशल मीडियावर सांगू नका. स्पेशली त्या मुलींनी आणि फिमेल्सनी कधी सांगू नका की मी या टायमावर इकडे जाते, त्या टायमावर तिकडे जाते. तर का? ते आपल्या प्रोटेक्शनसाठी असतं. तर माझं पण आहे. मी 8 hours जॉब करतो. पार्ट बाय पार्ट करतो. असा थोडा टाइम शूटसाठी काढतो, थोडा टाइम एडिटसाठी काढतो आणि बाकीचा टाइम मी माझ्या जॉबला असतो. आता झोपायला पण काढतो. पण बोलायला तर खूप बिझी असतो. असं म्हणजे टाइम नाही भेटत. आता बघा हे जसं झालं लगेच टेस्ट करणार आणि मी लगेच धावत निघणार माझ्या कामावरती. एक चांगली गोष्ट झाली मला की माझ्या जॉबवर मला 3-4 वर्ष झाली आहेत. तर मी आता त्याला स्वतः मॅनेज करू शकतो म्हणून ते मला इझी झालंय. आणि काय जॉब करतो? तर मी फिटनेस ट्रेनर आहे. तर फिटनेस ट्रेनर माहितीच असेल का असं. मग मी फिटनेस ट्रेनर म्हणजे एक्सरसाइज शिकवतो. तर मम्मी तुम्हाला बारीक दिसते की नाही? पहिली मम्मी कशी होती? पहिली पण मम्मी गोलगोल होती. ते जास्त फॅट होता मम्मीला. तर आता मम्मीला एकदम थोडं डायटिंगवर ठेवलंय. आणि मम्मीचा एक्सरसाइज पण तुम्हाला बघायची असेल तर तेही सुद्धा दाखवू शकतो. आम्ही सेपरेट एक्सरसाइज करतो. आणि तुम्ही विचाराल हे पडद्याच्या पाठी काय आहे? ते तुम्हाला घर दाखवताना. हा, घर दाखवताना आम्ही इकडेच बघून एक्सरसाइज करतो. तर तुम्ही गेस कराल ते पाठी काय आहे ते. एक्सरसाइज बघायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आपली एक्सरसाइज काय घरात आपण जे करतो ते आपलं व्यायाम करायचं. नाहीतर माझी एक्सरसाइज इकडे रोज होतेच आहे. आणि तुम्हाला हे पण मी दाखवू शकतो की जर तुम्हाला नी पेन होत असेल, बघा बाहेरून कुत्र्याचा आवाज येत असेल तुम्हाला. जर तुम्हाला नी पेन होत असेल तर आपण कोणते एक्सरसाइज करू शकतो त्यामुळे आपला नी पेन जरा चांगलं होऊ शकतो. आणि तू गरम पाण्यात पाय ठेवतेस ना? तुझा पाय दुखायला लागलाय. जास्त काय असतं आपले गुडघे दुखतात. तर गुडघ्यासाठी उपाय काय करायचं माहितीये? ते आपल्या पप्पूंनी सांगतोय मला की गरम पाणी करायचं. जेवढा आपण पाय आपण ठेवू शकतो ना तेवढा गरम पाणी करायचा. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचा. ते पण मीठ आहे ना संदळ मीठ टाकायचा. आपलं हिमालयन सॉल्ट, रॉक सॉल्ट किंवा आपण उपवासाला सॉल्ट वापरतो ते. आणि नसलं तर काही फरक नाही पडत. आपण आपलं साधं मीठ किंवा जाड मीठ टाकू शकतो. ते टाकायचं आणि पाय ठेवायचं. आणि पाणी थंड होईपर्यंत असं पाय टाकायचं, पाण्यात ठेवायचे आणि पाय असे हलवत राहायचे. आणि अजून तुमचा नी पेन होत असेल तर 2 अंजीर सकाळी आणि 2 अंजीर संध्याकाळी. म्हणजे असे 2 अंजीर खूप महाग असतात. पण काय होतं डॉक्टरची औषधं खाण्यापेक्षा पण ते आपण खाल्लेलं चांगलं असतं. मी पप्पूला बरोबर एवढं महाग आहे तर तू कशाला आणतोस. आणि अजून एक मोठं तुम्हाला टिप सांगतो या व्हिडिओमध्ये. सर्वात लवकर जर तुम्हाला हे व्हायचं असेल तर उठल्या तुम्ही 2-3 ग्लास पाणी प्या. तर काय होतं आपली बॉडी पूर्ण साफ होते. पाणी प्या म्हणजे साधं पाणी नाही, गरम पाणी. हा, गरम पाणी राहिलं बोलायला विसरलो. गरम पाणी उठल्या गरम पाणी प्यायचं. आणि ते पण असं तोंड धुवायचं नाही. चला अजून एक टिप देतो तुम्हाला. कोणाला जर मायग्रेन असेल, म्हणजे असं हेच माझा जॉब आहे ऍक्च्युली. जर कोणाला मायग्रेन असेल तर तुम्ही उठल्या गरम पाणी पिताना गरम पाणी पिया. 40 मिनिटचा गॅप ठेवा आणि त्यानंतर तुम्ही एक पूर्ण ऍपल खा. आणि जर कोणाला डोकं पण दुखायचा प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही उठल्या उठा. जेव्हा उठाल ना तेव्हा न तोंड धुता किंवा तोंड धुतलं तरी चालेल, चूल भरली तरी चालेल, नाही भरली तरी चालेल. पाणी प्यायचा गरम पाणी प्यायचं 1-2 ग्लास. मग 40 मिनिटचा गॅप ठेवायचा आणि त्यानंतर ऍपल खायचं. हे चांगलं असतं. मी रोज खाते. आता मम्मीला मी रोज ऍपल देतोय. कारण माझं आहे ना डोकं दुखतं कधी त्याच्यामुळे मी रोज ऍपल खाते. सकाळी उठल्या मी चहा पित नाही. हा, ते चाय चपाती घेऊ नका जरा. सकाळी फर्स्ट मील मध्ये टी अवॉइड करा. नंतर तुम्ही टी घेऊ शकता. नाही, माझी सकाळ कधी व्हायचीच नाही. मी उठल्या पहिले आंघोळीच्या आधी चहा प्यायची. कारण मला गावाला सवय होती. शेतात काम करायचं म्हटलं पहिली चहा. जेवण नसेल तरी चालेल पण पहिली चहा. 24 तास मी चहा पित राहायची. पण आता मी चहा वगैरे सोडली आहे. आणि मम्मीच्या फिटनेस मध्ये अजून एक रेग्युलर गोष्ट आम्ही काय केली आहे तर रात्री आम्ही वॉकला जातो. बरोबर ना मम्मी? 30 to 40 मिनिट्स आम्हाला कंटिन्युअस 2 महिने झाले जातात. आम्ही 2 महिने काही झालं कितीही आमचा शेड्यूल टाईट असला, रेसिपी बनवली नाही बनवली, एडिटिंग झाली किंवा मी माझ्या एडिटिंग मध्ये सोडून सुद्धा आम्ही रात्री वॉकला जातो. कारण वॉक करणं इम्पॉर्टंट आहे. तेवढी तरी वस्तू आपण आपल्या हेल्थसाठी ठेवली पाहिजे. नाही तर पहिले माझे खूप आहे ना गुडघे वगैरे दुखायची. मी खाली पण सहसा खाली बसायची नाही. पण मी आता जास्त करून मी खाली का बसते? आपल्या पायासाठी बसायचं असतो. जेवढं आपण खाली बसून वर उठणार ना तेवढे आपले पाय आणि गुडघे साफ राहतात आणि एकदम हेल्दी राहतात, चांगले राहतात, म्हणजे लवचिक बनतात. असे त्रास होत नाही आपल्याला. आणि आपण सगळं काम उभ्याने करत गेलो. आता मी समजा आता मला इथे 2 तास झाले चिकन बनवायला. तेवढा टाइम मी किचनवर उभी राहिली असते किचनच्या समोर. तर तेवढे माझे पाय आहे ना ताट राहिले असते. आपल्याला नंतर बसताना प्रॉब्लेम होतो की दुखतात.
ते आपण कसं हालचाल पण करू शकतो, बसताना असं, उठताना असं असं करू शकतो. आता एवढी मी खाली बसते त्याच्यावर जर तुम्ही समजा की माझे गुडघे किती ठीक आहेत. हा, अजून एक सांगतो, माझे अर्ध्यापेक्षा जास्त मित्र फिजिओथेरपिस्ट आहेत. जर तुमची नी रिप्लेसमेंट झाली असेल तर तुम्हाला डॉक्टर सांगणार की पाय फोल्ड करू नका, करूच नका तुम्ही. डॉक्टरांनी सांगितलं असेल तर नका करू, आता आम्ही सांगितलं करा म्हणजे करा. ते नी रिप्लेसमेंट करतात ना, त्यांना मग ते फिजिओथेरपिस्ट वाले कसे थोडेफार एक्सरसाइज करून आणि त्यांना पाय फोल्ड करायचे अलाउड नसते. आणि जर तुम्हाला डॉक्टरनी सांगितलंय खाली बसू नका तर नकाच बसू. ऍक्च्युली ते अलाउड नसतं, कारण अजून त्रास होतो. ते ऑपरेशन केलेलं असलं तर ते बसायचंच नसतं, कारण त्याला ते स्क्रू लावलेले असतात, ते प्रॉब्लेम होतो. आणि आपले गुडघे चांगले आहेत ना, तर त्याच्यासाठी आपण पहिलाच आपले उपचार करायचे की आपण घरामध्ये एक्सरसाइज करायची जास्तीत जास्त. ऑपरेशन करण्यापर्यंत तिथपर्यंत पोहोचायचंच नाही, कारण ऑपरेशन केलं की तुम्हाला खाली बसताच येणार नाही, असं आहे. ऑपरेशन एकदम लास्ट ठेवायचं. अजून एक डाएट आणि फिटनेस बद्दल विचारलं की माझे क्लायंट सुद्धा मला विचारतात की ओमकार, माझं नाव ओमकार आहे, तुम्हाला माहिती असेल की माहिती आहे का नाही तुम्हाला? काय काय लोकांना माहिती. हा, तर ते विचारतो ओमकार क्या खाणे का, तर मी बोललो एक मिनिट, ओमकार नाही बोलायचं, पप्पूच बोलायचं. तुम्ही मला बाहेर भेटला पप्पू बोलला तरी चालेल मला. तर ते विचारतात की क्या खाने का, तर मी बोललो जो भी घर पे बना है ना सब खाने का, सिर्फ बाहेर का कुछ ऑर्डर नाही करने का. म्हणजे बाहेरचं काहीच ऑर्डर करायचं नाही, जे काय आहे ते तुम्ही घरी बनवून खा. सर्व घरी बनवून खायचं आपण, हेल्दी. आणि असं आम्ही हेल्थ आणि फिटनेस आणि डाईट आणि असं टिप्स बद्दल बोलत राहिलो ना, तर इकडे बघा आपलं झालं, आपला भात भरायचा राहायचा इकडे. असं हवं तर आपण नंतर डिस्कशन करत बसू. आणि तुम्हाला काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट्स मध्ये आम्हाला विचारू शकता. आणि याच्याबद्दल जर पप्पूच्या कामाच्या बद्दल आणि तो काय शिकवतो त्याच्याबद्दल जर तुम्हाला पाहिजे असेल माहिती, तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट व्हिडिओ बनवायला सांगा, म्हणजे मी पप्पूला आहे ना घेऊन डायरेक्ट आम्ही व्हिडिओ बनवू शकतो त्याचा. आता इकडे जे मम्मीचे जेवढे सर्टिफिकेट लागले तेवढे माझ्याकडे सुद्धा सर्टिफिकेट आहेत. पर्सनल ट्रेनरचे, मास्टर ट्रेनरचे, न्यूट्रिशनिस्टचे, मसाज थेरपिस्टचे, हे सर्व मी करून बसलोय. कारण मला त्याच्यात आवड होती, कारण मला कॉर्पोरेट जॉब पण लागलं होतं, पण मला त्याच्यात आवड नव्हती, त्यामुळे मी ते करायला घेतलं. आणि मला त्याच्यात खूप मजा येते करायला. मला ते केलं म्हणून आता आमचा खूप फायदा झालाय, कारण आपले रेसिपी पण बनतात आहे, तुमच्यापर्यंत माझं जेवण पोचतंय. हा, आणि व्हिडिओ बनवायचा एक मजा येते, कारण मम्मी खूप एन्थुझियास्टिक, म्हणजे कधी डल नसते, एकदम एनर्जेटिक असते कधी पण व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मला पण मजा येते. हा, ती रेडी आहे तर मी का नाही रेडी असलो पाहिजे, बरोबर ना? मला कंटाळाच येत नाही खरं म्हणजे. असं काही बनवायचं असलं ना, मला कंटाळा कसला येतो की बाहेर जाऊन बसा, गप्पा मारत बसा, टीव्ही बघत बसा, या गोष्टीत मला खूप कंटाळा आहे. कारण माझं शरीर आहे ना, हे काम केलेलं आहे, मला सतत काम करत राहायचं मला खूप आवडतं, असं आहे. फक्त मला कधी मी जरा सिरियस कधी येते, जेवले ना की मला थोडा अर्धा तास मला शांती पाहिजे असते, म्हणजे थोडं लोळायचं असतं, पळायचं असतं, त्याच्यासाठी बस. चला, एक लास्ट टिप तुम्हाला मी देतो. व्हिडिओ बघता बघता तुम्ही 10 वेळा डीप ब्रिथिंग करा. 10 वेळा डीप ब्रिथिंग म्हणजे लांब श्वास घ्या, असं 10 वेळा घ्या. तर तुमचा डीप ब्रिथिंगने खूप फायदा असतो. सर्वात जास्त फायदा म्हणजे तुमचा स्ट्रेस लेवल खाली येईल, आणि ते आपल्याला खूप गरजेचं आहे. स्ट्रेस कुठे पण शिकायला जायची गरज नाही, आपल्याला सर्व घरगुती उपाय माहिती असतात, पण आपण ते करत नाही. स्ट्रेस आणि रेस्ट ही सर्वात जास्त गरजेची गोष्ट आहे या आपल्या 21st सेंचुरीमध्ये. चला, आता आपण भात बनवूया, नाही तर आमची काय बडबड संपणार नाही. आता आपल्या इथे बोलता बोलता आपलं हे चिकन बनलेलं आहे. आता मी हे गॅस बंद करते, कारण काय माहिती अजून भात बनवायला ठेवायला अजून 10 मिनिटं लागतील. हा, गॅस बंद करा. आणि इकडे टायमर मध्ये मला तुम्हाला पहिला दाखवते याचा कलर बघा. टायमर मध्ये मला इकडे 13.5 मिनिटं दिसतात. आता तुम्हाला कलर बघूया आपण कसं दिसतंय. एकदम बारीक गॅस करून ठेवला होता, बोलता बोलता मी ठेवला होता 10 मिनिटासाठी, पण एकदम बारीक गॅस करून ठेवला म्हणजे तुम्हाला ते उघडून दाखवण्यासाठी. हे बघा, येत आहे का आमच्याकडे जेवायला? पण अजून भात बनला नाही, जर अर्धा तासाने आमच्याकडे. किती बघा, एकदम भारी छान झालंय. आता तुम्ही आहे ना, किती तरी आले, तरी सुटले बघा. आता हे तुम्ही असं काय नाही, तुम्ही बिर्याणीलाच बनवू शकता, असं काही नाही. तुम्ही साधा भात बनवायचं तसं पण बनवू शकता. साधा भात तुम्ही आहे ना टोबर बनवू शकता पाहुणे येताना, की असं नाही की त्याला बासमतीचे तांदूळ पाहिजे, बिर्याणीचे तांदूळ पाहिजे. असं पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की बासमतीचे तांदूळ पण आणायची गरज नाही. आपण जो साधा नॉर्मल भात खातो ना घरामध्ये, तो पण बनवला तरी चालेल पाहुणे आल्यावर. त्याला वाटणार पण नाही की हे आपलं साधा भात आहे म्हणून. आणि त्याला काय फरक पडतोय, साधा रोजचा भात खातोय, पण हे आपलं एकदम भारी झालंय ना, बिर्याणीची आपली ग्रेव्ही दिसायला एकदम भारी झाले बघा. आणि कशी एक भात वाढला की त्याच्यावर 2 चमचे, आपल्याला थर लावायची पण गरज नाही. परत हे आपण थंड झालं ना की परत गरम करायला
ठेवायचं एकदम बारीक गॅसवर आणि भात करायचा. झाला, गरम गरम पाहुण्यांना वाढायचं ताटामध्ये. आता तुम्हाला मी आहे ना वाढून पण दाखवते की पप्पूला मी कशी वाढते ती बघा. कारण बिर्याणीचा आपल्याला थर लावायचा नाही अजिबात. तू वाढ लवकर, तोंडाला पाणी सुटले. आपण भात बनेल तेव्हा ना. चला आता भात बनवायला आपण किचन मध्ये जाऊया. किचन मध्ये जायला लागेल ना. इथे गॅस मोकळा झाला, आता मी इथे पण बनवू शकते भात. गॅस बंद नाही केलास तू? केला बंद. नाही केला. नाही आता बंद झाला. हा केला बंद गॅस. तर गॅस बघा आम्ही 15 मिनिटात बंद केला. तुम्हाला तर मी टाइम ग्रेव्ही पण एकदम मस्त एकदम घट्ट पण झाली आहे. हे बघा दिसलं तुम्हाला 15 मिनिटं झाली. आणि असं नाही की बिर्याणी आता तुम्ही बोलाल बिर्याणीची ग्रेव्ही कशी लाल असते. आपल्याला लालचा सवाल नाही, आपल्याला टेस्टचा सवाल आहे. टेस्टीला चांगलं दिसायला पाहिजे. आता मी तुम्हाला गुपचूप ह्याच्यामध्ये कलर पण वापरून दाखवला असता, पण मी तसं काही करतच नाही. जे ओरिजिनल आहे ना तेच मी तुम्हाला बनवून दाखवते. ते कलर तर नाही, पण इकडे सुगंधाने एकदम मस्त वाटते. आपली आता एकदम मस्त झाला. हे आता मी उतरून ठेवते. ह्याच्यावरतीच भात बनवतेस? आता याच्यावरतीच भात बनवते, म्हणजे जरा तुझी पण बडबड चालू आहे. आता मी भातासाठी पाणी ठेवलंय. आता तुम्ही बोलाल हा भात शिजवायला एवढा मी कमी पाणी का ठेवला. मी भात आहे ना नॉर्मल बनवणार आहे. म्हणजे कसं माहितीये, पाणी वगैरे काढायचं नाही आपल्याला. कारण आपण चिकनची ग्रेव्ही अशी आपण रेडी बनवलेली आहे. आणि आपल्याला मी घरामध्ये आपल्याला बिर्याणी कशी खायची त्याच्यासाठी मी साधा भात, म्हणजे मी तांदूळ आणले बासमतीचेच आहे, पण मी तसे पण तुम्हाला दाखवते. त्याच्याऐवजी तुम्ही साधा भात केलात ना तरी पण चालेल. आता मी आहे ना 2 वाटे पाणी ठेवलंय. आपल्याला 1 वाटी तांदूळ घ्यायचे, त्याच्यासाठी 2 वाटे पाणी ठेवलंय. कोणते 2 वाट्या? हे बघ, हे 2 वाट्या आम्ही पाणी ठेवले. हा, आणि हेच 1 वाटी तांदूळ घेतले. मी तांदूळ स्वच्छ धुवून मी आता भिजत ठेवले होते. पहिल्या याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं नावाला टाकायचं, चवीपुरतं पण नाही टाकायचं, एकदम थोडं नॉर्मल टाकायचं. आणि त्याच्यामध्ये मेन आहे ना तर 1 चमचा तेल टाकायचं, म्हणजे भात आहे ना चिपकत नाही. बाकी आपल्याला याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. तर हे आपल्याला पाणी आहे ना काढून नाही टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भात टाकायचं आहे. आणि माणसं हे पण विचारतात की तुम्ही तांदूळ कोणते वापरतात, तर ते आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवू. आम्ही हे डीमार्ट मधून आणले तांदूळ. आम्ही घेताना पण एक व्हिडिओ बनवू, म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही कोणते तांदूळ घेतो आणि कसले आम्ही तांदूळ रेसिपीसाठी वापरतो, है ना मम्मी? आता मी याचं आहे ना पाणी काढणार नाही, म्हणून मी पाणी तेवढं मापाने ठेवलेलं आहे. मी असा हा भात बनवते. याच्या तुम्ही आहे ना साधा भात बनवला तरी चालेल, पण अशा प्रकारे भात बनवायचा. आता याच्यावरती मी थोडं झाकण ठेवते, म्हणजे कारण का माहितीये उकळी आलेली थांबली आहे. आता ती आपण झाकण ठेवला की लवकर उकळी येते. किती मिनिटं ठेवायचं आपल्याला? आता उकळी येईपर्यंत आधी दाखवते. आणि उकळी यायला किती टाइम लागतो आपण ते टायमर लावून बघूया. तुम्हाला परत दाखवते बारीक गॅस करून. आपण टायमर लावलाय. इकडे चिकन पण आणि इकडे भात. मडक्याच्या खाली काय ठेवलंस तू? मडक्याच्या खाली मी कपडा ठेवलाय, म्हणजे असला रुमाल ठेवलाय. आपण साधा कपडा ठेवायचा घडी मारून आणि त्याच्यावर मडका उतरायचा. नाही तर आपण काय माहितीये पटकन असं काही उतरणं आणि लादी खाली असते, लादीला मडका लागला ना तर फुटून जाणार. त्यासाठी नाही तर आपला एक गाडा असतो ना, आपण हंडा कळशी ठेवतो भरून, त्याच्या खाली आपण गाडा ठेवतो. एक स्टीलचे गाडे असतात बघ, ते गाडा ठेवायचा आणि त्याच्यावर मडकं उतरायचं. नाहीतर आपला नॉर्मल कपडा ठेवायचा आणि कपड्यावर मडकं उतरायचं. एकदम मस्त उकळी आली आहे. उकळी यायला बघा इकडे आपल्याला फक्त 50 सेकंड लागलेत. कारण ते पाणी तापलेलं होतं ना, तर आपल्याला त्याचं पाणी काढायचं नाही. पूर्ण भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा बिच्चा भात शिजवायचा नाही. आपण कसं माहितीये आपला भात कसा 100% भात शिजतो, आणि आपण बिर्याणीसाठी 80% भात शिजवतो, 20% नाही शिजवत, कमी शिजवतो. तो कसा बिर्याणी आपण वाफेवर ठेवतो तेव्हा 20% भात त्याच्यामध्ये शिजतो. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये 100% भात शिजवून घ्यायचा आहे. कारण आपण लेअर लावून ते आपण त्याला वाफेवर ठेवणार नाहीये. वाफेवर नाही ठेवायचंय, म्हणून मी तुम्हाला ही पद्धत दाखवली. आता तुम्ही टाइम भेटेल तेव्हा असं चिकन बनवून ठेवा, चिकनची बिर्याणी असं रेसिपी. आणि त्याच्यात पाहुणे आले की तुम्ही असं गरम भात करा साधा, आणि तुम्ही वाढा. खाली चिकन बिर्याणीची टेस्ट येते आपल्याला. आता आपल्याला किती टाइम लागेल शिजायला, भात पूर्ण रेडी व्हायला? थोडं पाणी कमी व्हायला मी गॅस फुलच ठेवलेला आहे. पाणी थोडं कमी झालं की झाकण मारायचं. आम्हाला एक अशी पण कमेंट येते की आपल्या त्या पॅन बद्दल पण माणसं विचारत होती कमेंटमध्ये. तर त्या पॅन कुठून घेतला आणि आम्ही कितीचा घेतो आणि आम्ही कोणती क्वालिटी वापरतो. तुम्हाला हे पण सांगतो, आमच्याकडे जो पॅन आहे ना तोच पॅन आम्ही जेव्हा आम्ही सारे खवय्ये हा शो आहे मराठी शो, त्या शो मध्ये गेलो होतो ना ते सुद्धा तोच पॅन वापरत होते.
आता तुम्ही मला असं विचाराल ना, माझं ऑब्झर्वेशन मी एकदम चांगलं ठेवतो. तर आम्ही साऱ्या खवयामध्ये गेलो होतो ना, मम्मी तर आपल्या शूटमध्ये बिझी होती, तर मी काय करत होतो माहिती तिकडे, तर ते कोणते भांडे वापरतात, ते कोणते, भांड्याचाच बघत होता. हा, कारण आपण पण तसं अपडेट राहायला पाहिजे ना, ते कोणते भांडे वापरत होते, ते काय करतात, ते शूट कसे करतात, हे सर्व मी बघत होतो. तर ते काय काय वापरतात तसं आपण घेणार आहोत. तर आम्ही व्हिडिओ बनवू, म्हणजे तुम्हाला पण तसं माहिती पडेल की ते लोक काय यूज करत होते. आता हे बघ, आता मी तुला जरा भात दाखवते. आता हा भात आपला 80% शिजला. 80% ना. आपल्याला इकडे आता मोबाईल मध्ये तुम्हाला दिसणार की माहित नाही, तर बघा 4 मिनिटं झाले ना मोबाईल मध्ये. 4 मिनिटात एवढा भात शिजला ना आपला. हा, म्हणजे हा आता 80% भात शिजला. मग आता आपण काय केलं असतो, हा आपला भात आहे ना चाळणीमध्ये गाळून काढला असता, मग तो सुका फलफलीत झाला असता. आता तो आपल्याला भात आहे ना गाळून काढायचा नाही आहे. आता त्याला आपण 20% आहे ना, आपल्याला झाकण मारून त्याला वाफेवर ठेवायचं आहे. फ्राईड राईस मी बनवले तेव्हा पण मी ह्याच्यामधून एवढाच थांबवलेला. हा, 80% एवढा कच्चा शिजतो, कारण तो वाफेने नंतर फुलतो. मग आपल्याला काय करायचं आहे, आता हा फुल आपल्याला शिजवूनच घ्यायचा आहे. पण आता मी झाकण ठेवते आणि थोडा आहे ना गॅस मीडियम ठेवते. बघा, म्हणजे तुम्ही असं विचार, 5 मिनिटावर आम्ही गॅसवर झाकण ठेवलंय आपल्या भांड्यावर. आता त्याला किती मिनिटं लागतात ते तुम्हाला दाखवतो. किती मिनिटं लागतील आपल्याला? 1-2 मिनिटं लागतील. हा, समजा 2-3 मिनिटं लागतील मुरायला. हा, आता इकडे आपण 2 मिनिटासाठी ठेवले. परत माझ्या माइंडमध्ये क्वेश्चन आलाय, म्हणजे तुम्हाला विचारायचं मला, आता 1 मीटअपचा आपला ठाण्यामध्ये झाला, आता दुसरा मीटअप जर आम्ही दादरला ठेवलं, परत ऐका, दुसरा मीटअप जर आम्ही दादरला ठेवलं तर कोण कोण येणार हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कारण आमच्या एका रिलेटिव्ह किंवा असं म्हणू शकतात, आम्ही एका माणसांना ओळखतो, ते माणसं आम्हाला तिकडे मीटअप ठेवण्यासाठी हेल्प करू शकतात. तर मीटअप ठेवलं दादरला तर कोण कोण येणार हे सांगा. कारण तुम्ही विचारत होतात ना की तिकडे ठेवलं इकडे नाही ठेवलं. आताच बोलवशील त्यांना? आता नाही, टाइम लागेल, कारण ते पूर्ण ऑर्गनाइज मॅनेज करावं लागेल. हा, तर दादरला ठेवलं तर किती माणसं येतील. आणि परत सांगतो, ठाण्याला जेवढी माणसं आली होती तुम्हाला कंपल्सरी आहे तुम्ही दादरला परत यायचं. हा, येऊ परत यायचं. हो, जर आता त्याच्यापैकी बहुतेक लोकांचे आम्हाला नाव पण लक्षात राहिलेत, तर तुम्ही जर आलात ना तुमच्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट आहे तिकडे. तर परत सांगा, दादरला मीटअप ठेवला आणि कधी ठेवणार आहे का अजून फिक्स नाही, फक्त विचारून ठेवतो. तर किती माणसं येतील हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मग इकडे आपला भात झाला असेल. इकडे 3 मिनिटं झाली आपल्याला. 3 मिनिटं झाली बरोबर. बघ, आता मी बघते आणि गॅस घालवते. आधी पहिलं बघते. हा, एकदम मस्त भात झालाय. मी बघा, एकदम सुकलाय पण चांगला, खाली लागला नाही आणि खाली लागला पण नाही. आणि असाच ओला ओला पाहिजे. आणि थंड झाला ना की आपला सुकणार तो भात. बिर्याणीला जर असं ओला पाहिजे ओला तर मजा येते खायला. हा, आता मी गॅस बंद करते. आणि आता तुम्हाला आहे ना गरम गरम वाढते. पप्पू बरोबर तुम्ही पण खायची सुरुवात करा. आता आपला भात पण बघा एकदम मस्त झालाय. 1 प्लेट मला वाढ आणि 1 प्लेट आपल्या व्ह्यूवर साठी वाढ. हा, 2 प्लेट वाढ. चल, आता याच्यावरती मी तुला चिकन वाढून दाखवते. पहिलं लिंबू कापून घेते. थोडासा वरून लिंबू द्यायचा, असं लिंबू द्यायचा. टिप्स सांगते, भाताचा काबिलता किंवा चमचा डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये वापरायचा नाही. कारण डाळीचा चमचा आणि भाजीचा चमचा वेगळाच ठेवायचा, कारण भात लगेच खराब होतो. त्याच्यामुळे ना तो भाताचा चमचा डाळीमध्ये घातला की डाळ लगेच खराब होणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर तुम्ही लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, आणि कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो. म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडतं, व्हिडिओमध्ये काय आवडत नाही, व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून पुढे कोणती रेसिपी बनवायची आहे, मम्मीकडून तुम्हाला कोणत्या रेसिपीची अपेक्षा आहे. बघायला बघ एकदम. आणि वास काय सुटलाय. ग्रेव्ही बघ, ग्रेव्ही किती थिक आहे बघ त्याची. बघ, बापरे, काय सुगंध येतो याचा. आपण याच्यात खोबरा नाही वापरला ना? खोबरा नाही वापरलाय, काजू वापरले. आपले कोकणातले काजू जास्त असतात ना. नाही, माणसं खोबरा कसा असतो आपल्याकडे जे अवेलेबल आहे ना त्याचा आपण वापर करायचा आणि आपली रेसिपी खोबरा चांगला असतो. खोबऱ्याचा पण त्यांना मी नंतर सांगेन दुसऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये. ह्या रेसिपीला बघून मला एक रेसिपीची आठवण आली, आपल्या कोकणी चिकनची. मम्मी है ना, आपल्या चॅनलवर कोकणी चिकन हा सर्वात टॉपवर व्हिडिओ आहे. तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही बघा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पहिली देईल. कोकणी चिकन म्हणून तुम्ही तो चिकन आणि हा चिकन नक्कीच बनवून बघा. आता तुम्हाला टेस्ट करून, स्पेशल मडक्यातलं चिकन. मी तर जेवायला येतोच, पण तुम्ही या जेवायला. बघा, ताट वाढलेलं आपल्यासाठी. आता सुरुवात करा. आणि आपल्याकडे भात पण आहे, अजून 1 प्लेट होऊ शकते आपल्या इकडे. चला जेवायला या आमच्यासोबत. बघा, इकडे आपली रेसिपी एकदम ऑलमोस्ट रेडी आहे. आता कमेंट वाचून कसं मला एक आयडिया येते की काय सांगायचं काय नाही सांगायचं. ते सर्वात एक विचारतात की तुमचं हे चिकन विरघळला तर नाही पूर्ण. ते बघा, तुम्हाला जर चिकन दिसत नसेल तर मी तुम्हाला फोडं दाखवू शकतो. हे बघा, एक सेपरेट फोड.
है ना. म्हणजे पूर्ण मेल्ट नाही झालाय, खिमा झाला नाही, एकदम व्यवस्थित शिजलाय आपलं चिकन. आणि असं आपलं चिकन आहे ना बारीकच करून शिजवायचं, ते खायला टेस्टी लागतो. हे बघा लगेच बघा दिसलं. आणि गरम आहे म्हणून मी जरा हलका हात लावतो त्याला. हे बघा म्हणजे एकदम व्यवस्थित शिजलं आपलं चिकन. आणि आपले चिकनचे काही तुकडे पण नाही झालेत आहेत, एकदम चिकनचे तुकडे असे व्यवस्थित तुकडे आहेत. पीस आहे बघ. हा म्हणजे पीस राहिलेत बरोबर. पीस व्यवस्थित आहेत, असं पण नाही की ते शिजून गेलंय. कोणकोणते कमेंट करतात की त्यांना दिसून असं वाटतं की ते फोडं आहेत नाही, फोडं पूर्ण किमा झाला का नाही. नाही, फोडाचा किमा कधीच होत नाही चिकनच्या. हे बघा फोडं बघा, सर्व फोड आहेत. हे बघा तसेच्या तसेच. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो ती कशी झाली ती. हे बघा आपली चिकन ग्रेव्ही बिर्याणी टाईप एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो ही रेसिपी कशी झाली. मी चमच्यानी न खाताना हाताने खातो, कारण हाताची टेस्ट जरा वेगळी असते खायची. हाताने खायची मजा असते ना ती, म्हणजे अशी चमच्यानी खाण्यात नसते. एकदम भारी झाली, एकदम म्हणजे एकदम भारी झाली. असं वाटतं मी हे जे बोट चाटून खातोय. एकदम भारी झाली. आपली असं वाटणार पण नाही. तुम्ही भात आणि जर चिकन मिक्स करून दिला समोरच्याला वाटेल की बिर्याणीच आहे, आणि ऍक्च्युली बिर्याणीचीच ग्रेव्ही बनवली आपण. एकदम म्हणजे एकदम भारी झाली. आता एवढंच की आपण थर नाही लावलाय, म्हणजे तुम्हाला एक प्रकार सांगितला की आपल्याला थकायला नाही होणार. म्हणजे आपल्याकडे पाहुणे येत असतील तर आपल्याला नवीन काहीतरी बनवायचं, चला आपण आज पाहुण्याला बिर्याणी बनवूया. तर एक साथ बिर्याणी बनवायचं म्हटलं तर आपल्याला कंटाळा येतो. एवढा आपण होतं बापरे एवढी बिर्याणी कशी बनवणार असा होतो. आता फोड बघा, मीठ मसाला ग्रेव्ही एकदम भारी झाली, एकदम म्हणजे एकदम भारी झाली. आपण मालवणी, आता बघा आपल्याकडे कुठे कुठे हॉटेल असतात ना, मालवणी तडका, कोकणी हॉटेल्स, मालवणी हॉटेल्स, किंवा आपण कुठे जातो रत्नागिरीला पण असे फेमस हॉटेल्स आहेत. त्या हॉटेल त्याच्यापेक्षा पण ही चांगली टेस्ट झाली आहे. आता नेक्स्ट टाइम तुम्ही जर तुमच्या मेन्यूमध्ये काय ठेवत असाल ना, चिकन जर आणाल ना तुम्ही घरी, आणि चिकन आणि अशा प्रकारचं तुम्ही बनवून दाखवा आणि बनवून घ्या आणि रिलेटिव्सला आणि आपल्या घरी सर्वांना वाढा. नाही तुमचं नाव काढलं तर तुम्ही सांगा. तर तुम्ही तुमचं नाव काढलं तर तुम्ही सांगायचं की हे आम्ही शुभांगी गिर काकूपासून शिकलोय. बरं एवढं तर सांगितलं पाहिजे ना. आणि ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. आणि खूप रिक्वेस्ट, आता ह्याच्या अगोदर आपण सर्व व्हेज दाखवत होतो, नॉनव्हेज दाखवायला टाइम नाही भेटला. तर बोलतात ना की भगवान देता तो छप्पर फाडके देत आहे, तर तेच डायलॉग इकडे झालाय की रेसिपी भेटली तर एकदम चांगलीच भेटली आपल्याला ही रेसिपी. आणि खूप दिवसांनी पण आम्ही बनवली आहे, खूप दिवसांनी. आणि मला तर खूप बिर्याणी खायला, मला काय पर्सनली, तुम्हाला पण बिर्याणी खायला आणि पुलाव खायला खूप आवडत असते. तर ही बेस्ट आहे, बेस्ट एकदम खायला. असं वाटतंय की कधीही संपवतोय मी. एकदम भारी झाली. आणि भातासोबत ते अजून तू बोलली ना साईडला काढून काढून खायची, थोडी थोडी साईडला काढून काढून खायचं. म्हणजे डाळीची पण गरज नाही, भाजीची पण गरज नाही. एकदम भारी म्हणजे एकदम भारी रेसिपी झाली. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच बनवा. आपल्या मुलांना, आपल्या फ्रेंड्सला घरी बोलवा आणि अशी रेसिपी त्यांना बनवून द्या. आणि थोडीशी पप्पूला पण द्या. हा, आणि मी तुमच्या घरी आलो ना कधी तर मला ही अशी तुमच्या हाताची अशीच रेसिपी बनवून हवी आहे. कारण मी जर घरी आलो तर मी चांगला खातो. आणि तुमचं नाव पण काढेल बघ मी खाल्ल्यावर. चांगलं नाही झालं कधी जेवत ना तर एक दिवस जेवत पण नाही तो. चांगलं झालं ना तर चांगलाच ताव मारतो. हा, तर तुम्ही ही रेसिपी, म्हणजे ही रेसिपी अशी समजा, नॉनव्हेज मध्ये तर मी तुम्हाला सांगितले त्या स्नॅक मध्ये रेसिपी की तुमच्या घरी आलो की मला स्नॅक रेसिपी बनवून द्या. जर तुमच्या घरी मी आलो ना, जर मला ट्रीट द्यायची असेल ना, तर तुम्ही मला हे नॉनव्हेजचा दिवस असेल तर तुम्ही मला ही रेसिपी बनवून द्या. हे बघा आपण सर्वांनी तर तिकडे बिर्याणीचा ग्रेव्ही बनवून खाल्ली, ही आपली इकडे दिल आहे. आणि मम्मी काय जेवते तो तुम्हाला दाखवतो बघा. मम्मीच्या आता राईस प्लेटमध्ये काय, आपला भात, आपलं पिठलं, मम्मीला पिठलं खूप आवडतं. आपल्याला फ्राईड बटाटे म्हणजे तळलेली बटाटी, ही कसली चटणी, आवळ्याची चटणी, तीच ना, लाल चवळी असते ना त्याची भाजी. हा, म्हणजे हे आमचा व्हेज थाली इकडे असं आहे आणि ते आपलं नॉनव्हेज थाली. चला आता मम्मी तू टेस्ट करून दाखव. आवळ्याची चटणी जरा टेस्ट करून दाखव ना मम्मी. आवळ्याची चटणी खूप भारी लागते. आवळ्याची चटणी लय मस्त लागते. या सीझन मध्ये तुम्ही एक आवळा खाल्लाच पाहिजे. आणि आवळ्याचं काही रेसिपी पाहिजे असेल तुम्हाला तर आम्ही एक आवळ्याचा ज्यूस सुद्धा बनवलाय. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आपला आवळ्याचा ज्यूस नाही बनवला आपण, बनवलाय ना आमला ज्यूस, ते तुम्ही रोज सकाळी एम्प्टी स्टमक पियत राहा. खाली पोट नाही प्यायला भेटलं तर दिवसाला कोणत्याही टायमाला तुम्ही पिया, पण पिया तुम्ही. चटणी बनवायची, अशी आवळ्याची चटणी बनवा. आवळ्याची चटणी पण तुम्हाला बनवून दाखवेल. इकडे आपली दिल, नेहमीप्रमाणे दिलला बाहेर जायचंय. आता बघा दिल, तुला बाहेर जायचंय, माहिती, तिला बाहेर जायचंय. ती आता स्मार्ट झाली, तिला माहिती एक दरवाजा खोलला दुसरा दरवाजा आहे. चलो जाओ.